बाकडं वाजवणारे कमी आहे, पण आवाज जातोय, लोक ऐकतायत. बाकडं काय वाजवायचं साहेब? बाकडं वाजवून हाताला त्रास देण्यात काय अर्थ आहे? रियासत की रंगत में ना डूबो इतना, रियासत की रंगत में ना डूबो इतना कि वीरों की शहादत भी नजर ना आए. अशासकीय ठरावांना द्यावयाचा वेळ अशासकीय विधेयके व ठराव समितीने निश्चित करावयाचा असतो. तथापि सध्या अशासकीय विधेयके व ठराव समिती नव्याने गठीत करण्यात येत असल्याने मी शुक्रवार दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजी अशासकीय कामकाजासाठी उपलब्ध असलेल्या 150 मिनिटांच्या वेळेपैकी 30 मिनिटांचा वेळ पुरस्थापनार्थ असलेल्या विधेयकांना व उर्वरित 120 मिनिटांचा वेळ चर्चेकरिता घेण्यात येणाऱ्या खालील नमूद ठरावांना देत आहे. श्री नारायण कुचे यांचा ठराव क्रमांक 265 20 मिनिटापेक्षा जास्त नाही. श्री किसन कतोरे यांचा ठराव क्रमांक 255 20 मिनिटापेक्षा जास्त नाही. श्री अमित देशमुख यांचा ठराव क्रमांक 183 20 मिनिटापेक्षा जास्त नाही. श्री संजय मामा शिंदे यांचा ठराव क्रमांक 169 20 मिनिटापेक्षा जास्त नाही. श्रीमती प्रतिभा धानोरकर यांचा ठराव क्रमांक 143 20 मिनिटांपेक्षा जास्त नाही. ॲडव्होकेट पराग अळवणी यांचा ठराव क्रमांक 69 20 मिनिटापेक्षा जास्त नाही. वरीलपैकी कोणत्याही ठरावाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात येईल. लक्षवेधी सूचना. किशोरप्पा बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय 1 मिनिट बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सचिवांनी आता अशासकीय कामकाजाकरता 150 मिनिटं जी ठेवलेली आहेत त्याचं कशा पद्धतीने वितरण होईल हे सांगितलं. मी त्याच्यावर काही जास्त बोलत नाही, परंतु या निमित्तानं मला ही माहिती मिळू शकेल का की गेल्या कित्येक अधिवेशनमध्ये अशासकीय कामकाज झालं नाही, किती आठवड्यांमध्ये अशासकीय काम झालं नाही, कारण प्रत्येक आठवड्याचा शुक्रवारी हा अडीच तासाचा अशासकीय कामकाजाचा दिवस असतो. आणि म्हणून माझ्या माहितीप्रमाणे गेल्या कित्येक अधिवेशन आणि कित्येक आठवडे झाले नाहीत. माझी जर चूक असेल तर दुरुस्त करा, परंतु ही माहिती आम्हाला द्यायची व्यवस्था कराल का? या संदर्भात आपण गेल्या शुक्रवारी अशासकीय विधेयकांचं इंट्रोडक्शन घेतलेलं आहे. उद्या परत शुक्रवार आहे. उद्या पण आपण कामकाजात जे अशासकीय कामकाज दाखवू त्या संदर्भात हे कामकाज सभागृहात घडून येईल या संदर्भातली सावधानी घेतली जाईल. अध्यक्ष महोदय, परवाच्या दिवशी माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये अक्षरशः काळिंबा फासणारी एक घटना घडलेली आहे. माझ्या भडगाव तालुक्यातील गोंडगाव या गावामध्ये एक 9 वर्षाची चिमुकली 4 दिवसापूर्वी घरातून निघून गेली आणि 4 दिवसापूर्वी घरातून निघाल्यानंतर परवाच्या दिवशी अध्यक्ष महोदय त्या अत्यंत गरिबाच्या कुटुंबातली ती चिमुकली एका कडव्याच्या म्हणजे चाऱ्याच्या कुट्टीच्या गडाखाली ती त्या ठिकाणी मिळाली मृत अवस्थेमध्ये. अध्यक्ष महोदय, संशय असा आहे की तिच्यावर अत्याचार करून तिचा खून झालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये संपूर्ण गावामध्ये नव्हे तर पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या तमाम मतदारसंघामध्ये एकदम संतप्त भावना आमच्या महिला आणि पुरुष बांधवांमध्ये आहे. माझी अध्यक्ष महोदय, या निमित्तानं माननीय गृहमंत्री महोदयांना विनंती आहे की ही घटना माझ्या मतदारसंघात पहिल्यांदा घडली, परंतु भविष्यात जर का अशी घटना घडायची नसेल तर अशा विकृत अशा आरोपीला संशयित म्हणून पोलिसांनी अटक केलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, परंतु अध्यक्ष महोदय त्याची कधी बेल होणार नाही. त्याच्यावर जास्तीत जास्त कठोर अशा कलमा लावल्या गेल्या पाहिजे आणि ती केस अंडर ट्रायल चालेल याच्याकरता माननीय गृहमंत्री महोदयांनी जरी माझी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असली तरी ह्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या जनतेला एक चांगल्या पद्धतीचा संदेश देण्यासाठी माननीय गृहमंत्री महोदयांनी या माझ्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनला उत्तर देऊन माझ्या मतदारसंघातल्या संतप्त झालेल्या लोकांच्या भावना या ठिकाणी शांत कराव्या अशी विनंती या निमित्ताने शासनाने नोंद घ्यावी आणि उचित कारवाई करावी. देशमुख साहेब बोला. देशमुख 1 मिनिट. मंत्री महोदयांचा होते. बोला मंत्री महोदय. महोदय, आपल्या राज्यातले कवी आदरणीय नादो महानोर यांचं आजच दुःखद निधन झालेलं आहे. ते वरच्या सभागृहाचे 2 वेळेस आमदार होते आणि त्यांनी
आपल्या राज्याकरता उत्कृष्ट काम केलं माननीय गृहमंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना विनंती करतो की शासकीय इतमामामध्ये त्यांचा अंत्यसंस्कार होण्याकरता शासनाने घोषणा करावी. निश्चित अध्यक्ष महोदय, कारण खऱ्या अर्थानं निसर्ग कवी म्हणून एक थोर साहित्यिक म्हणून या मराठी भाषेची आणि मराठी मातेची जी त्यांनी सेवा केली आहे, एक उत्कृष्ट व्यक्ती म्हणून, समाज परिवर्तक म्हणून अनेक त्यांच्या आपल्याला भूमिका या ठिकाणी पाहायला मिळाल्यात. त्यामुळे अत्यंत ज्येष्ठ अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे गुलाबरावजींनी जे सांगितलं तात्काळ तशी सूचना देण्यात येते. देशमुख साहेब बोला. अध्यक्ष महोदय, बुधवारी माझ्या सोलापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते शिव प्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजींचं समर्थनार्थ आंदोलन करण्यासाठी दिनांक 1/8/23 रोजी मंगळवारी त्यांनी पोलीस प्रशासनाला परवानगी मागितली होती. अध्यक्ष महोदय, परवानगी मागितली असताना परवानगी नाकारली. पण 2 तारखेला पुन्हा एकदा 4 वाजता हिंदुत्ववादी कार्यकर्ते आपल्या माझ्या मतदारसंघातील एसटी स्टँड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पुन्हा एकदा जमले. पोलिसांनी त्यांना 20-25 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना फौजाल चौडी या पोलीस स्टेशनला घेऊन गेलं आणि आपल्या कार्यकर्त्यांना ताब्यात का घेतलं आहे, आम्हाला त्यांना भेटू द्या असं काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्यांना भेटायला तिथं गेलं असताना तिथले त्या पोलीस चौकीतील PI विकास देशमुख व इतर पोलिसांनी त्यांच्याशी थोडं हुज्जत झाला. अध्यक्ष महोदय, कुठलाही कार्यकर्ता तिथं कुठलाही अनुचित प्रकार न केला असतानाही त्या विकास देशमुख PIनी त्यांना आणि पोलिसांनी त्यांच्यावर अमानुषपणे लाठीमार केलं. त्या लाठीमारमध्ये 2-3 कार्यकर्त्यांचे डोके फुटले, अनेकाला मारहाण झालं. तिथं भारतीय जनता पक्षाचा नगरसेवकांचं कॉलर धरून त्याचं शर्ट फाडण्यात आलं, त्यालाही मारहाण करण्यात आलं. मी आदरणीय गृहमंत्री साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना विनंती करतो, असं मुजोर अधिकारी ज्यांनी आपल्या काही चूक नसताना कार्यकर्त्यावर लाठीमार केलं आणि त्यांना अमानुषपणे त्यांना मारहाण केलं, त्यांच्यावर चौकशी करून त्याच्यावर कारवाई करावी असं मी त्यांना विनंती करतो. संजय कुटे साहेब. विजय मालक देशमुख कधीही या ठिकाणी चुकीचे मुद्दे मांडत नाहीत. एक अतिशय शांत आणि संयमी अशा प्रकारचं त्यांचं नेहमी नेतृत्व राहिलं. त्यामुळे त्यांनी मांडलंय ते सत्य समजून तात्काळ चौकशी केली जाईल आणि योग्य कारवाई केली जाईल. कुठे सर महोदय, अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, सभागृहात हजर आहेत अध्यक्ष महोदय. आणि या महाराष्ट्रामध्ये सर्व जे छोटे मोठे समाज आहे अध्यक्ष महोदय, त्यांना न्याय देण्याची त्यांनी मागच्या 7-8 वर्षामध्ये चांगल्या प्रकारे न्याय दिलेला आहे. म्हणून सगळ्यांच्या अपेक्षा ह्या त्यांच्याकडून असतात अध्यक्ष महोदय. आपल्या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय नव्हे तर देशामध्ये बारी समाजाचा एक मोठा समूह आहे आणि महाराष्ट्रामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बारी समाज हा शेतीवर अवलंबून आणि पानमळ्यावर अवलंबून असणारा अध्यक्ष महोदय समाज आहे. परंतु वर्षानुवर्ष झाले अध्यक्ष महोदय त्यांच्या 2-3 मागण्या आहेत अध्यक्ष महोदय की त्या उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अतिशय गांभीर्याने घेतील आणि सोडवतील अशी अपेक्षा म्हणून विषय मांडतो अध्यक्ष महोदय. एक त्यांचा अध्यक्ष महोदय की संतश्रेष्ठ शिरोमणी रूपलाल महाराज हे अंजनगाव सरजीमध्ये त्यांचं अध्यक्ष महोदय समाधी स्थळ आहे. छोटंसं अध्यक्ष महोदय आणि सर्व समाजाचा, देशभरातील समाजाचा आधारस्थान हे अंजनगाव सुरजीमध्ये अध्यक्ष महोदय. त्यांची एक मागणी अध्यक्ष महोदय की 4-5 एकर त्या अंजनगाव सुरजीमध्ये E-क्लासची जमीन घेऊन तिथे एक राष्ट्रीय स्मारक हे संत शिरोमणी रूपलाल महाराज उभारण्यात यावं. त्यासाठी अध्यक्ष महोदय निधीची काही प्रमाणात तरतूद करावी. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय या समाजाचं ज्याप्रमाणे छोट्या छोट्या समाजांचे आपण महामंडळ बनवले, एक महामंडळ अध्यक्ष महोदय त्यांच्या उन्नतीसाठी, शैक्षणिक उन्नतीसाठी अध्यक्ष महोदय आणि आर्थिक उन्नतीसाठी एक महामंडळ बनवावं व त्या पानमळ्यांना त्यांचा जो पारंपरिक जे आपलं भूषण अध्यक्ष महोदय पानमळ्यांचं बारी समाजाचं, त्यासाठी अध्यक्ष महोदय MREGS मध्ये 30% 40% अनुदान देऊन पानमळ्यांना प्रोत्साहन द्यावं अशी त्यांची मागणी अध्यक्ष महोदय. आणि माझी उपमुख्यमंत्र्यांना अध्यक्ष महोदय आग्रहाची विनंती आहे
की ह्या 3 मागण्यामध्ये त्यांनी सकारात्मक उत्तर देऊन बारी समाजाचा आनंद जो आहे तो तुमच्या उत्तरामुळे या महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल असे तुमचे उत्तर द्या अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पहिले तर डॉक्टर संजय कुटे साहेबांना मी सांगू इच्छितो की बारी समाजाचे प्रतिनिधी म्हणून आमचे आमदार प्रवीण दटके यांना भारतीय जनता पक्षाने आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये पाठवलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते अतिशय उत्तम काम करतायत. पण या ज्या 3 मागण्या बारी समाजाच्या आपण केलेल्या आहेत, एकतर रूपलाल महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी एक स्मारक तयार व्हावं, जरूर राज्य सरकार त्यामध्ये लक्ष घालेल. आम्ही तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना सूचित करून त्या संदर्भातला उचित प्रस्ताव मागवू. त्याचप्रमाणे बारी समाजाच्या आर्थिक हिताकरता जी काही आपण सूचना केली आहे, महामंडळ वगैरे, आता उपलब्ध असलेल्या महामंडळाच्या माध्यमातून किंवा कुठली व्यवस्था करायची आहे याचा एकदा विचार आपल्याला करावा लागेल. कारण शेवटी किती महामंडळ तयार करायची याचाही विचार कधीतरी आपल्याला करावा लागेल. पण आपली जी सूचना आहेत त्या सूचनेचं गांभीर्य लक्षात घेऊन निश्चितपणे त्या संदर्भात या समाजातल्या मुलांकरता शैक्षणिक किंवा सामाजिक उत्थानाकरता ज्या काही योजना तयार करायच्या आहेत त्या तयार करण्याला आपण पुढाकार घेऊ. आणि अर्थातच हा समाज सगळा विशेषतः पानाचं काम करतो, म्हणजे बगीच्याचं काम करतो, शेतीचं करतो, पण पानाचं काम हा मोठ्या प्रमाणात समाज करतो. त्यामुळे पानमळ्याच्या संदर्भात देखील जी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली आहे, जरूर त्याचा विचार हा करण्यात येईल. नानाभाऊ. उपमुख्यमंत्री महोदय फडणवीसजी, एक मिनिट, तुमचं महत्वाचं आहे. अध्यक्ष महाराज, आरोग्य व्यवस्थेचे आज काय स्थिती आपल्याला माहिती आहे. अध्यक्ष महाराज, माननीय फडणवीस साहेब या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत. राज्यातील नर्सेसवर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो आहे, त्यामुळे नर्सिंग विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. आता नव्या शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया सुरुवात होणार आहे, त्यामुळे राज्यातील नर्सिंग महाविद्यालयात पाठ्यनिर्देशक पदाच्या 60% जागा खाली आहे. आता नवीन शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया सुरुवात होणार आहे, त्यामुळे राज्यातील नर्सिंग महाविद्यालयात पाठ्यनिर्देशिका पदाचे 60% जागा खाली आहे. सदर पदाचे सेवा प्रवेश नियम अद्याप शासन स्तरावर प्रलंबित असून त्याची मंजुरी मिळायला उशीर होणार आहे. त्यामुळे नवीन सेवा प्रवेश नियमाच्या अधीन राहून तात्काळ 1 महिन्यात आता पात्र नर्सेसला पदोन्नती द्यावी. कारण की आपण पदोन्नतीची प्रक्रिया आपली टोटल थांबलेली आहे. 20-20 वर्ष एकाच पदावर काम करतात आहेत, अशी परिस्थिती आज आहे. महोदय, राज्यातील 80% वैद्यकीय रुग्णालयात अधिसेविका या पदाची जागा रिक्त आहे. ते MPSC कडे पाठवलेले उशीर होईल, त्यामुळे विशेष बाब म्हणून आयुक्त वैद्यकीय शिक्षण यांना निवड मंडळ तयार करून तात्काळ भरायला सांगा. म्हणजे राज्यात 20,000च्या वर नर्सेस आहे. अन्य राज्यात नर्सेस संचालक पद आहे, पण महाराष्ट्र प्रगत असूनही आपल्याकडे नर्सिंग संचालक पद नसल्याने नर्सेसवर अनेक बाबतीत अन्याय होतो. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, नर्सिंग संचालक पद हे सुद्धा आपल्या राज्यात निर्माण करण्याची गरज आहे. कारण की आपण आता सरकारी दवाखान्यामध्ये अध्यक्ष महाराज पाहतो की नर्सेस आणि त्यांच्या अनेक प्रश्न, आणि मग त्या निमित्तानं सर्वसामान्य लोक जेव्हा आपल्या शासकीय रुग्णालयात औषधोपचारासाठी जातात तर जी काही गैरसोय आपल्याला पाहतात, तर आखरी जे लोक व्यवस्था करतात त्यांच्याच अडचणी असतील, तर आरोग्य सेवा त्या ठिकाणी आजारी पडतं. म्हणून जे मी मुद्दे उपस्थित केले आणि त्याच्यामुळे आपण आता याच्याबद्दलची निर्णय घेतलात. कारण की अभ्यासक्रम आणि प्रमोशन्स आणि जे काही मी पाठ्यनिर्देशिका पदाच्या 60% जागा खाली ज्या आहेत याबद्दलची शासनाची नेमकी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट व्हावी, एवढंच माझं. अध्यक्ष महोदय, पाठ्यनिर्देशिका यांच्या संदर्भात जे सेवा प्रवेश नियम प्रलंबित आहेत ते तात्काळ मंजूर करण्याच्या सूचना देण्यात येतील. इतर विषय जे नानाभाऊंनी मांडलेले आहेत ते मी विभागाला सांगेन की त्यांनी त्याच्यामध्ये तात्काळ लक्ष घालावं आणि ज्या काही डेफिशियन्सीज आहेत त्या दूर करण्याचा त्वरेनं त्यांनी कारवाई करावी. यामिनीताई लगेच तुम्हाला. अरे साहेब साहेब यामिनीताई एकदा उद्या.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. आपण मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून पुढील बाब आपल्या सभागृहाच्या निदर्शनास आणून देण्याची संधी दिली. अध्यक्ष महोदय, मुंबईमधलं जे रुग्णालय आहे, अध्यक्ष महोदय, याच्या अधिष्ठाता आहे डॉक्टर पल्लवी सापळे. अध्यक्ष महोदय, या डॉक्टर पल्लवी सापळे जेव्हा मिरज येथे रक्त संक्रमण शास्त्र विभागामध्ये कार्यरत होत्या, त्यावेळेला त्यांनी शासनाची कुठलीही परवानगी न घेता तात्पुरतं त्यांच्या सोबत काम करणारे डॉक्टर मिलिंद केसरखाणे यांच्या साह्याने HDFC मध्ये बँकेचं खातं उघडलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, जे रुग्णांना आपण रक्त पुरवठा करतो किंवा नातेवाईक त्या रुग्णांसाठी रक्त आणून देतात, त्याच्यातनं प्लाझ्मा वेगळा करून तो प्लाझ्मा विकण्याचं मोठं कृत्य इथं केलं गेलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यातनं 13 लाख रुपये या HDFCच्या खात्यामध्ये जमा केले गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे पुरावे आहेत. याच 13 लाखातनं अध्यक्ष महोदय डॉक्टर पल्लवी सापळे यांनी एक ॲम्ब्युलन्स विकत घेतली आणि ती स्वतःच्या आईच्या नावाने हॉस्पिटलला दान केलेली आहे. किंबहुना एक वेगळा प्रोग्राम घेऊन त्यांनी ही ॲम्ब्युलन्स दान केली. अध्यक्ष महोदय, आपल्या भारतीय शासकीय प्रशासकीय अधिकारी आहेत श्रीमती विनीता सिंगल, या ज्या वेळेला कोविड काळामध्ये अधिकारी म्हणून, कोविडच्या काळातल्या अधिकारी म्हणून काम बघत होत्या, त्यावेळेला त्यांनी शासनाला पत्र लिहिलेलं आहे की जे मध्ये आर्थिक गैरव्यवहार होतात त्याची चौकशी व्हावी आणि या डॉक्टर पल्लवी सापळे यांना ताबडतोब निलंबित करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, एक मिनिट अध्यक्ष महोदय, मला माहिती पूर्ण देऊ द्या. अध्यक्ष महोदय, एक गाडी भाड्याने ते वापरत आहेत इनोवा, ज्याची महिन्याला 1 लाख रुपये देयक ती शासनाला देत आहेत. जवळजवळ 70 ते 80 लाख झालेले आहेत. शासन त्याच्यात 10 गाड्या विकत घेऊ शकते. अध्यक्ष महोदय, यांची बदली, यांची पदोन्नती झालेली आहे आणि त्यांना संभाजीनगरला त्यांच्या सगळ्या नस्तींवर सह्या झालेल्या असून सुद्धा अध्यक्ष महोदय मला पूर्णतः माहिती देऊ द्या ना. अध्यक्ष महोदय, महत्वाची गोष्ट आहे, रुग्णांशी संबंधित आहे. अध्यक्ष महोदय, शासनाला सांगितलंय ते दखल घेतील. आपण सगळ्यांना थोडं थोडं द्यायचं आणि लक्षवेधी. अध्यक्ष महोदय, एकच गुन्हा नाही आहे ना. अध्यक्ष महोदय, बरेच गोष्टी केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आपण संबंधित मंत्र्यांकडे पाठपुरावा करावा, पण बाकी लोकांना पण त्यांचं मत मानून द्या. सगळ्यांना थोडं थोडं वेळ दिला. मंत्री महोदय पण इथे बसलेले आहेत. यामिनीताई जाधव जे सांगतायत त्याची सविस्तर माहिती सन्माननीय यामिनीताईंच्याकडनं आजच्या आज घेतली जाईल आणि अशा पद्धतीचं रिपीटेडली जर कोणी गैरप्रकार करत असेल तर त्याची चौकशी करून जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. विक्रमजी सावंत. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून एक महत्वाच्या विषयावर या महाराष्ट्र शासनाचं या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, एकीकडं महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे, पण अतिवृष्टी होत असताना शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून मदतीचा हात या अतिवृष्टीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या लोकांना दिला जातोय. पण अध्यक्ष महोदय, एकीकडं दुसरीकडं अशी परिस्थिती आहे की माझा जत विधानसभा मतदारसंघ हा कायमस्वरूपी दुष्काळी आहे. हा 100% अवर्षणग्रस्त तालुका आहे. अध्यक्ष महोदय, या तालुक्यात अगदी अत्यल्प या ठिकाणी पाऊस झालेला आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून या शासनाला या ठिकाणी विनंती करतोय की आज सुद्धा या परिस्थितीत सुद्धा जत तालुक्यात जवळजवळ 17 गावातनी पिण्याच्या पाण्याचे टँकर जवळजवळ 19 चालू आहेत. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं शासनाचं विनंती करतोय की एकीकडं मी गेल्या आठवड्यात जवळजवळ 11 जुलै 2023 कर्नाटक राज्याकडे गेलो होतो आणि तिथल्या संबंधित मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी मी निवेदन दिलं होतं की माझ्या मतदारसंघाच्या शेजारी असणाऱ्या तुबची बबलेश्वर योजनेतून सैपन पद्धतीनं आज पाणी येऊ शकतंय. आज त्या पत्राची, अध्यक्ष महोदय, त्या पत्राची विशेष नोंद घेऊन कर्नाटक राज्यानं संबंधित विभागाला पाणी सोडण्यासाठी ती योजना या निमित्तानं चालू केलेली आहे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं एवढीच आपल्याला विनंती करतोय
की महाराष्ट्रातला एक सगळ्यात शेवटचा मतदारसंघ असलेला जत आणि त्या विधानसभा मतदारसंघातला लोकप्रतिनिधी वारंवार या महाराष्ट्र शासनाला पाणी पिण्यासाठी शेतीसाठी वारंवार आज तो महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय. त्याबाबत कुठलंही शासन या ठिकाणी आज मीटिंग लावायचं आणि त्याच्या संदर्भातल्या गांभीर्यानं हे महाराष्ट्र शासन विचार करणार आहे की नाही. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं एकीकडे कर्नाटक राज्य साध्या लोकप्रतिनिधीची नोंद घेऊन मी या ठिकाणी पाणी देण्याचं हे दाखवतोय, पण एकीकडे महाराष्ट्र शासन काही करायला तयार नाही. अशी परिस्थिती या मतदारसंघातल्या एक प्रकारची उद्भव भावना आज या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांची आणि लोकांची आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं अध्यक्ष महोदय एकच मिनिट, एकच सेकंद. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं या मतदारसंघातल्या विविध पक्षांनी या पाण्यासाठी आंदोलनं केली, रस्ता रोको केलं, उपोषण केलं. मी गेल्या आठवड्यात या ठिकाणी याच सभागृहाच्या पायरीवर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. पण अध्यक्ष महोदय, आज सुद्धा या निमित्तानं या मतदारसंघातल्या लोकांना न्याय देण्यासाठी या आपल्या माध्यमातून हे शासन लवकरात लवकर मिटिंग लावून त्याची गांभीर्यानं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 27 जुलै 2023 ला विधान परिषदेमध्ये सन्माननीय आमदार राजेशजी राठोड साहेब यांनी एक लक्षवेधी आणली. अध्यक्ष महोदय, त्यांनी जी लक्षवेधी आणली ती राजपूत भामटा या नावाची लक्षवेधी होती. परंतु अध्यक्ष महोदय, तो विषय बाजूला राहिला आणि त्यांनी चर्चा करून या महाराष्ट्रातल्या जेवढेही राजपूत भामटा या विषयाचे सर्टिफिकेट व्हॅलिडिटी दिलेले आहेत या सगळ्यांची त्या ठिकाणी SIT चौकशी लावावी अशा पद्धतीची मागणी केली. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला या निमित्तानं सभागृहाला आणि माननीय मंत्री महोदयांना या निमित्तानं मी विनंती करेल की अध्यक्ष महोदय, नियम 2000 अन्वय त्या ठिकाणी 2012 मध्ये जात पडताळणी समितीची माधुरी पाटील या निर्णयाने अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अधिकार प्रदान केलेले आहेत. ती जी समिती आहे त्या समितीला चॅलेंज फक्त हायकोर्टामध्ये होतं. समितीला हे अधिकार दिल्यानंतर राज्य सरकार याची SIT कुठल्या बेसवर लावू शकते हा महत्वाचा विषय. ही लागूच शकत नाही हे जरी असलं तरी अध्यक्ष महोदय, या समाजाच्या महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांच्या मनामध्ये आज भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या महाराष्ट्रातल्या जेवढेही जात पडताळणी समितीचे अध्यक्ष आणि सदस्य आहेत यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालाय की एका बाजूला निम्न अधिकार असलेल्या या समितींना की ज्याला हायकोर्ट शिवाय चॅलेंज नाही अशा समितींच्या विरोधात SIT किंवा त्या ज्यांना सर्टिफिकेट दिलेले आहे अशा लोकांची SIT लावण्याच्या संदर्भातली जी घोषणा केलेली आहे, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या महाराष्ट्रातल्या तब्बल 1 करोड या समाजामध्ये आज भीतीचं आणि संभ्रमाचं वातावरण झालेलं आहे. मी अध्यक्ष महोदय, जरी माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असली त्याला उत्तर देण्याचा जरी या ठिकाणी सभागृहामध्ये विषय नसला तरी स्पेसिफिक मी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हा जो काही संपूर्ण राजपूत समाजामध्ये झालेला जो संभ्रम आहे, अध्यक्ष महोदय, 2017 मध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय फडणवीसजी साहेब यांनी या महाराष्ट्रामध्ये अत्यंत सुंदर असा कायदा केला की तो एकट्या राजपूत समाजासाठी नाही तर तो संपूर्ण जाती जमातींच्या साठी ज्याच्याजवळ कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिड असेल त्याला रक्ताच्या नात्यामधलं कुठेही कागदपत्र विचारण्याची आवश्यकता नाही अशा पद्धतीचा कायदा माजी मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी केला. आणि मग असा कायदा आपण केलेला असताना, आपल्या माजी मुख्यमंत्र्यांनी केलेला असताना त्याच्यावर आपण SITची जी चुकीची घोषणा केलेली आहे, तो जो संभ्रम या संपूर्ण राज्यामध्ये झालेला आहे तो संभ्रम आज दूर करून या राज्यातल्या तमाम राजपूत समाजाला आपण न्याय द्यावा अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने करतो. आदरणीय देशमुख साहेब, चालेल साहेब, करा.
अध्यक्ष महोदय, व विधान परिषदमध्ये त्या दिवशी मागणी झाली होती भामटा राजपूत या समाजाच्या याच्यावर. त्या दिवशी माझ्याकडून चुकीने SIT लावली जाईल असा उल्लेख झाला होता. मी या ठिकाणी सन्मान्य सदस्याला सांगू इच्छितो की आम्ही सखोल चौकशी करू. SIT करायचा ज्या पद्धतीने ऑलरेडी मान्य ज्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांनी आयोगाला आणि त्यांना पॉवर दिले होते, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये यापुढे सखोल चौकशी करू. SIT लावणार नाही. अध्यक्ष महोदय, आमच्या नागपूरमध्ये नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक आहे आणि या बँकेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी कर्ज काढतात. त्यामध्ये अध्यक्ष महोदय मधल्या काही काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आर्थिक अडचणीत आले होते आणि अशा वेळी त्यांनी आपल्या कर्जाची परतफेड करू शकले नाही. त्याच्यामुळे मधल्या काळामध्ये बँकेने नागपूर जिल्ह्यामध्ये 6000 शेतकऱ्यांच्या शेतीचे लिलाव काढले होते. तो प्रश्न आम्ही मागच्या अधिवेशनात मांडला. तो त्यांची लिलाव थांबले, ही खरी गोष्ट आहे. पण हे लिलाव थांबत असताना आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आम्ही विनंती केली होती की लिलाव थांबवा. ते थांबलेत. पण आता त्यांचं जे कर्ज आहे त्यांचं सुद्धा आम्ही विनंती केली होती की त्यांचं वन टाइम सेटलमेंट झालं पाहिजे. बँकेच्या माध्यमातून वारंवार शेतकऱ्यांना नोटिसा पाठवून त्यांच्या घरामध्ये जाऊन अधिकारी जातात, त्यांना त्रास देतात. त्याच्यामुळे परत या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना परत विनंती करतो की त्यांनी हे संपूर्ण 6000 शेतकरी अध्यक्ष महोदय मोठी संख्या आहे, त्यांचं वन टाइम सेटलमेंट बँकेचं करून द्यावं अशी माननीय देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो आणि मार्ग काढावा अशी विनंती करतो. आणि ही विनंती करत असतानाच अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये काटोलमध्ये MIDC आहे. त्या MIDC मध्ये अध्यक्ष महोदय 138 हेक्टर जागा होती. तिथे आता काही छोटे मोठे उद्योग आले. त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय परत 205 हेक्टर जागा तिथे ॲक्वायर केली आहे. संपूर्ण जागा MIDCच्या हातात आली आहे. तिथे आता उद्योजक जेव्हा जातात तेव्हा तिथल्या शेतीचे भाव आतापर्यंत MIDCने त्याचे भाव ठरवले नाही की काय भावानी ही जागा द्यायची उद्योजकांना, ते लवकरात लवकर भाव ठरवून देण्यात यावे अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर दुसरं जे आमचं नरखेड नावाचं जे आहे त्या नरखेडला सुद्धा 21 हेक्टरची जागा होती. तिथं सुद्धा ॲक्वायर करून तिथे छोटे मोठे उद्योग आले. त्या ठिकाणी आता नवीन MIDCचं विस्तारीकरणाचा प्रस्ताव जवळजवळ 155 हेक्टरचा आलेला आहे. तो प्रस्ताव राज्य शासनाकडे येऊन प्रलंबित आहे. त्या प्रस्तावाला राज्य शासनाने जर मान्यता दिली तर लवकरात लवकर ती 150 हेक्टरमध्ये नवीन MIDCची जागा नरखेड MIDCला मिळू शकेल. त्या बाबतीत राज्य शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि हा निर्णय घेत असताना नरखेड MIDC ठिकाणी जो जाणारा रस्ता आहे त्याच्यासाठी 70 लक्ष रुपये शासनाने लवकरात लवकर मंजूर करून तो रस्ता सुद्धा करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. लोणीकर साहेब. अध्यक्ष महोदय, माझ्या परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये साहेब झालं की तुम्हाला देतो साहेब. अध्यक्ष महोदय, माझ्या परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये आंबा नावाच्या गावातला बंधारा फुटला आणि शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत आणि त्यामुळं या बंधाऱ्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी. मंठा तालुक्यातला कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा आहे. वाघाळा इंचा टाकळ खोपा हा बंधारा फुटून शेतकऱ्याच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत. उसवत देवठाणा नावाचा एक बंधारा आहे. हाही कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा आहे पूर्णा नदीवरचा. आणि हे 3 बंधारे फुटल्यामुळं त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या तिन्ही बंधाऱ्यावर उच्च पातळी बंधारे करावेत अशा प्रकारची मागणी मी माननीय उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री यांच्याकडे मागणी केलेली आहे. मंत्री कोणीच नाहीये, मंत्र्यांना बोलून घ्यावं पटकन. जोपर्यंत मंत्री येत नाही तोपर्यंत सभागृह बंद ठेवा. मंत्री पाहिजे ना तुमचं ऐकायला, मंत्री नाहीत ना इथं. सभागृहाच्या भावना अतिशय महत्वाच्या आहेत. एकही मंत्री सभागृहात हजर नाही. आदरणीय भुसे साहेब, आपण इथं बसा 5 मिनिटासाठी. आले मंत्री महोदय आले. लोणीकर साहेब, कन्क्लूड करा, पटकन कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, अतिवृष्टीमुळं पावसामुळं माझ्या विधानसभा मतदारसंघातले 3 कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे फुटले आणि शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि या गोदावरी नदीमध्ये, दुधना नदीमध्ये मोठमोठाले बंधारे फुटल्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. वाघाळा इंचा टाकळ खोपा असं या बंधाऱ्याचं नाव आहे. दुसरा बंधारा त्या ठिकाणी उसवत देवठाण्याला आहे. तिसरा बंधारा आहे आंबा नावाचं गाव आहे आणि या आंब्याचाही बंधारा फुटल्यामुळं एकतर शेतीचे पाणी जे आहे ते पंप चालत नाही, पिण्याच्या पाण्याच्या योजना या नदीमध्ये आहेत. त्यामुळं तिन्ही बंधारे एकतर तातडीनं दुरुस्त केले पाहिजे किंवा बंधारे वारंवार फुटू नये म्हणून या ठिकाणी उच्च पातळी बंधारे बांधून या भागातल्या 15-20 गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि सिंचनाचा प्रश्न कायमचा सोडवायचा असेल तर उच्च पातळी बंधारे व्हावेत. अशा प्रकारची मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो. राज्याचे जलसंपदा मंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांकडे मी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. या उच्च पातळी बंधाऱ्याला मान्यता मिळावी म्हणून अध्यक्ष महोदय आपण सरकारला तसे निर्देश द्यावेत. शासनाने दखल घ्यावी. चौधरी साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन मुंबईमध्ये चाललेलं आहे आणि मुंबईतले जे अनेक प्रश्न आहेत त्याला न्याय मिळवण्याकरता आपण कृपया संधी देत जा. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये पावसाचा जोर वाढल्यामुळे जे पावसाळी आधार आहेत त्या अत्यंत बळावलेले आहेत. या मधल्या या जुलै महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती पावसाळी आधाराचे साथीचे आधार सुरू झालेले आहेत. 1 जुलै ते 30 जुलैपर्यंत अध्यक्ष महोदय मलेरियाचे 721 पेशंट होते, लेप्टोचे 370 पेशंट आहेत, डेंग्यूचे 579 पेशंट आहेत, गॅस्ट्रोचे 1649 पेशंट आहेत, कावीळचे 138 पेशंट आहेत, स्वाईन फ्लूचे 86 पेशंट आहेत आणि चिकनगुनियाचे 24 पेशंट आहेत. आज मुंबई तापाने फणफणलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासकांचं या गोष्टीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांचं दरवर्षी ज्या वेळेला अशा प्रकारचे पावसाळी आधार चालू होतात त्यावेळी नगरसेवक असतात. नगरसेवक त्या प्रशासनावरती नगरसेवकांचा अंकुश असतो आणि त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे आरोग्य सुविधा देण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु आज मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे प्रशासकाच्या हाती सत्ता आहे आणि प्रशासन त्यांचे सगळे अधिकारी हे पालकमंत्र्यांचे जनता दरबार भरवण्याच्या मध्ये मशगूल आहेत. त्या सगळ्या अरेंजमेंटमध्ये आहेत. म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की महानगरपालिकेला आपल्या माध्यमातून तातडीने सरकारच्या वतीने सूचना द्याव्यात आणि हे जे काय पावसाळी आधार बळावलेले आहेत त्याच्यावरती अंकुश आणण्याकरता, त्याच्यावरती उपाययोजना करण्याकरता तातडीने दखल घ्यावी अशा प्रकारच्या सूचना आपण माननीय मंत्र्यांना द्याव्यात. 1 मिनिट. आदरणीय मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहेत. लक्षवेधी त्यांचा आग्रह आहे की लक्षवेधी सुरू कराव्यात. एक आपण सांग या. बोलतो मला शेलार साहेब. अरे थांब ना बाबा. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. सभागृहाला माझी विनंती अशी आहे, हे आपल्या औचित्य आणि हे चालू राहू द्या. फक्त 1 लक्षवेधी घेऊन ते जातील. पुन्हा बाकीचा कार्यक्रम आपण सगळ्यांचा चालू ठेवा. एका लक्षवेधी पुरता विषय. आणि अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 6. राऊत साहेब 1 मिनिट. राऊत साहेबांना मुद्दे महत्वाचे आहेत या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये. आपण होऊन 2-3 लोकांचं होऊन जाऊ द्या, मग करा. आणि आपण असलं पाहिजे म्हणून नाही, मुख्यमंत्री साहेब आहेत म्हणून म्हणतोय. अहो, मुख्यमंत्री साहेब लक्षवेधी हे करतील आणि जातील. तुम्ही जरा आमचंही ऐकून घ्या. असं नाही चालत. तुम्ही आम्हाला. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातली एक व्यथा या ठिकाणी मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय हे थोर समाजसेवक आहेत असं त्यांनी मगा त्या ठिकाणी सांगितलं आणि लोकांना सुद्धा, जनतेला त्याची कल्पना आहे. कारण समाजसेवा ही महत्वाचा इश्यू असतो. अनेक रुग्ण या पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आढळतात. पाऊस खूप झाला आपल्या इथं आणि अशा वेळेला
माझ्याकडे डॉक्टर आंबेडकर हॉस्पिटल आहे माझ्या मतदारसंघामध्ये, त्या ठिकाणी 2 रुग्णवाहिका, अत्यावश्यक अशा 2 रुग्णवाहिका मी 59 लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी शासनाच्या वतीने दिलेल्या होत्या. पालकमंत्री ऐकून घ्या ना, पालकमंत्री असताना त्या दोन्ही त्या ठिकाणी उभ्या आहेत. अध्यक्ष महोदय, रुग्णवाहिका म्हणजे आदर्शपणे आरोग्य सेवेचा पहिल्या ओळीचा भाग आपण त्या ठिकाणी म्हणतो, त्या ठिकाणी प्राथमिक उपचार म्हणतो, आणि अशा वेळेला रुग्णवाहिका उभं राहणं आणि त्याला ड्रायव्हर नसतं. त्या ठिकाणी डीन म्हणतात इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजचे की ड्रायव्हर नाही. माझी आपल्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण 2 रुग्णवाहिका ज्या उभ्या आहेत नागपुरामध्ये डॉक्टर आंबेडकर हॉस्पिटलमध्ये, त्या ठिकाणी तातडीने ड्रायव्हरची व्यवस्था करावी, म्हणजे रुग्णांना त्या ठिकाणी सहकार्य होईल. नंबर 1. नंबर 2, 14 जानेवारीला नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामांतर दिवस आपण साजरा करतो. नामांतर दिवसाची वाट ही अनेक वर्षापासून पाहत त्याला 17 वर्ष संघर्ष करावा लागला. त्या आमच्या इंदोरा भागामध्ये 27 भीमसैनिक शहीद झालेत आणि त्याची अवस्था इतकी वाईट आहे की 1 वर्षापासून त्याचा कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी संपलेला आहे आणि त्या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेने दुसरा काही कॉन्ट्रॅक्टर दिला नसल्यामुळे त्याची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. त्याची नोंद आपण घ्यावी आणि नागपूर महानगरपालिका सांगावे. एक मिनिट. अध्यक्ष महोदय, नोंद घेतली आणि संबंधितांना सूचना दिल्या जातील. लक्षवेधी क्रमांक 6 ही लक्षवेधी क्रमांक 6 त्यांचा आग्रह 6 5 का 5 लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, सदर लक्षवेधी ही पूर्ण मुंबई शहरातल्या पर्यावरणाशी संबंधित आहे, मुंबई शहरातल्या झोपडपट्टी पुनर्विकासाशी संबंधित आहे, मुंबई शहरातल्या गरीब माणसाच्या घराशी संबंधित आहे. अध्यक्ष महोदय, फार विषय मोठा न करता संबंधित विषय हा CRZ मधल्या ज्या समुद्रकिनारी CRZ 2 मधल्या असलेल्या झोपडपट्टींच्या पुनर्विकासाच्या बाबतीतला आहे. अध्यक्ष महोदय, 6/1/2011 केंद्र सरकारच्या वन व वातावरणीय बदल मंत्रालयाने एक निर्णय केला. त्या निर्णयानुसार समुद्र किनाऱ्याजवळ CRZ 2 मध्ये असलेल्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास करायचा असेल तर 51% त्यातला फायद्याचा वाटा हा सरकारला द्यावा आणि मंजुरी द्यावी असा नियम होता. अध्यक्ष महोदय, 2011च्या या निर्णयामुळे केंद्राच्या मुंबई शहरातल्या कुठल्याच झोपडपट्टीचा पुनर्विकास झाला नाही. मुंबई शहर 437 स्क्वेअर किलोमीटरचं आहे, 4ही बाजूने पाण्याने वेढलेलं आहे आणि त्यामुळे झोपडपट्ट्या समुद्रापासून जवळ, या वरडी असो, बांद्रा असो, कुलाबा असो, मालाड मालवणी असो, अगदी खाडीजवळ धारावी असो, या सगळ्याकडे बोरवलीपर्यंत या सगळ्याकडे या व्यस्त आहेत आणि त्यामुळे तो 2011च्या निर्णयामुळे टाळं लागलं होतं. धन्यवाद करून आम्ही केंद्र सरकारचे, त्यांनी 18 जानेवारी 2019ला दुसरा निर्णय केंद्रीय पर्यावरण वन व वातावरण बदल मंत्रालयाने केला आणि त्याने या झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासासाठीचं नवीन धोरण दिलं. अध्यक्ष महोदय, 2019ला जे नवीन धोरण आलं त्यानंतर झारीतल्या शुक्राचार्यांनी राज्य सरकारच्या वतीने आवश्यकता वाटल्यामुळे केंद्र सरकारला पत्र लिहिलं की इथे तुम्ही जे नवीन धोरण प्रस्तावित केलंय त्या धोरणानुसार आता तुम्ही पुनर्विकास करायला देताय ते ऑथोराइज स्ट्रक्चर्सना देतायत, अधिकृत स्ट्रक्चर्सना, आणि स्लम्स झोपडी हे अधिकृत स्ट्रक्चर नाही, ते टॉलरेटेड आहे, प्रोटेक्टेड आहे, संरक्षित आहे. त्यामुळे आम्ही त्याला अधिकृत मानत नसल्यामुळे तुमच्या अधिकृतच्या व्याख्येमध्ये बदल करा आणि आम्हाला संरक्षित झोपड्यांना सुद्धा पुनर्विकासाचे फायदे देण्यासाठीचा हा निर्णय आहे असं सांगा, असं आम्ही लिहून पाठवलं. त्यामुळे ते केंद्राकडे अडकलं. दुसरा प्रॉब्लेम झाला अध्यक्ष महोदय, या समुद्र किनारच्या CRZ 2 मधल्या झोपडपट्ट्यांना, तो म्हणजे आपण नवीन DCR बनवला, त्या नवीन DCR मध्ये DCR नाही DP विकास आराखडा, आणि त्या नवीन DP मध्ये विविध आरक्षणं टाकली. त्या आरक्षणाच्या साठीचा जो DCPR बनला, त्या DCPR मध्ये असं म्हणण्यात आलं की समुद्र किनारी CRZ 2 मध्ये जिथे कुठे उद्यान, मैदान, खेळाची मैदान अशी आरक्षण असतील
तर ती सगळी नो डेव्हलपमेंट झोन होतील. याचा अर्थ आरक्षण मैदानाचं आहे, त्यावर आहे झोपड्या, पण नवीन नियमानुसार ते आता नो डेव्हलपमेंट झोन होतील, म्हणजे तिथेही पुनर्विकास होणार नाही. आणि म्हणजे पुन्हा एकदा आपण पाडत्या गडावर पाणी 2011 प्रमाणे आता पुन्हा एकदा स्लम म्हणजे अधिकृत स्ट्रक्चर आहे की नाही याचा प्रश्न अनुत्तरित, आणि नवीन DCPR प्रमाणे NDZ डिक्लेअर केल्यामुळे तिथे पुनर्विकास होणार नाही. म्हणजे पुन्हा एकदा पूर्ण मुंबई शहराचं सांगायचं झालं तर CRZ2 मध्ये, केवळ CRZ2 मध्ये 25,000 झोपड्या अशा बाधित आहेत की ज्यांचा पुनर्विकास होत नाही आहे. त्यांच्या घराचा हक्क काढून घेतलेला आहे, त्यांच्या घराचा पुनर्विकासाचा अधिकार गेलेला आहे, ते अनधिकृत बांधले गेलेले आहेत आणि त्याच त्या घाणीमध्ये तिथे ते राहत आहेत. शौचालयाची व्यवस्था, शिवरेज सगळं त्या ठिकाणी अडचण आहे. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय कडेश्वरी, माउंट मेरी, बँडस्टँड, गजदरबांध सगळ्या मतदारसंघामध्ये तीच अवस्था आहे आणि जवळ 25,000 घरं पुनर्विकासाविना राहिली. 1.25 लाख लोकांची अडचण ही केवळ CRZ2 मधली. आणि CRZ मधल्या रिझर्वेशन प्लॉट मध्ये बाधा पडलेली जर घरं पकडली तर ती 4-5 हजार वेगळी आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय उत्तर त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिलंय, त्यात त्यांनी हे मान्य केलंय, त्याबद्दल मी धन्यवाद करतो की केंद्रीय मंत्रालयाने बैठक घेतली, राज्य सरकारने प्रस्ताव दिला, राज्य सरकारचं धन्यवाद. राज्य सरकार म्हणालं की बाबा झोपडं सुद्धा आता प्रोटेक्टेड असल्यामुळे त्याला विकासाची परवानगी द्या आणि आरक्षित जागेवर सुद्धा आमच्या नियमानुसार, आमच्या DCPR नुसार ह्यालाही पुनर्विकासाची संधी द्या. हे दोन्ही प्रस्ताव राज्य सरकारने केंद्राला पाठवले. इथपर्यंत आपण आलेलो आहोत अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय उत्तरात असं आलंय की आता केंद्राने असं सांगितलं की हे दोन्ही जर द्यायचे असतील तर त्याचा परिणाम काय होतोय पर्यावरणावर, यासाठी एन्व्हायरमेंट कॉस्ट बेनिफिट अनालिसिस, पर्यावरणीय खर्च फायदा विश्लेषण अहवाल हा तुम्ही द्या असं केंद्राने मागितलंय. तो दिलात की मग ते पुढचा निर्णय परवानगीचा करतील. गाडी इथे अडकली अध्यक्ष महोदय. आणि उत्तरात काय दिलंय, आमची लक्षवेधी गेली पर्यावरणाला, पर्यावरणाने लिहून टाकलं की हा अहवाल जो आहे हा आता SRने द्यायचा आहे आणि BMCने द्यायचा आहे. आम्ही दोघांकडनं मागितलाय, ते दोघं देतील तोपर्यंत आम्ही वाट बघतो. तर वाट बघून नाही चालणार. 1.25 लाख मुंबईवासियांचा प्रश्न आहे आणि त्यामुळे त्या दोन्ही SRA आणि BMC दोघांकडनं जो अहवाल प्राप्त व्हायचा आहे तो किती दिवसात प्राप्त करणार, तो किती दिवसात प्राप्त करून केंद्राला पाठवणार, एवढाच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. तो जर तातडीने आपण घेतलात आणि केंद्राला पाठवलात तर केंद्राचा निर्णय पुढचा होईल आणि मुंबईतल्या समुद्र किनारच्या सगळ्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास पूर्णतः होईल. मुंबई आपल्याला झोपडपट्टी मुक्त आणि पर्यावरण पूरक अशी करायची ती होईल. त्यामुळे SRA आणि BMC कडनं येणारा अहवाल हा जो एन्व्हायरमेंट कॉस्ट बेनिफिट अनालिसिस आहे तो किती दिवसात येईल आणि केंद्राला किती दिवसात पाठवण्यात येईल, एवढाच माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलार यांनी जी लक्षवेधी मांडलेली आहे ही मुंबईच्या झोपडपट्टी पुनर्विकासच्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची आहे. कारण CRZ2 मध्ये झोपडपट्टी पुनर्विकास योजना आपल्याला राबवता येत नाहीत या सर्व अडचणींमुळे. आणि त्यामुळे मी खरं म्हणजे केंद्रीय पर्यावरण आणि वातावरण बदल मंत्रालयाला देखील धन्यवाद देतो की त्याने देखील सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. आणि यामध्ये ह्या CRZ2 मधल्या झोपडपट्टी पुनर्विकास योजना आपण त्याला मान्यता दिल्यामुळे याचा काय परिणाम होईल, एन्व्हायरमेंट कॉस्ट बेनिफिट अनालिसिस हे आपल्याला हा जो अहवाल आहे हा केंद्राकडे आपल्याला पाठवायचा आहे. आणि म्हणून CRZ2 क्षेत्रातील झोपडपट्टी पुनर्वसनाकरता जो केंद्र शासनाने अहवाल मागवलेला आहे हा अहवाल मुंबई महापालिका आणि SRA यांच्याकडून पर्यावरणीय खर्च व फायदा विश्लेषण, जसं मी म्हणालो एन्व्हायरमेंटल कॉस्ट बेनिफिट अनालिसिस करून हा जो अहवाल आहे, आताच असे जे आपल्या समोर अधिकारी दोन्ही विभागाचे होते त्यामुळे आपण तातडीने त्यांना सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत की 2 महिन्याच्या आतमध्ये हा झोपडपट्टी पुनर्विकास योजना केल्यामुळे
पर्यावरणाचा समतोल राखण्यामध्ये, पर्यावरणाचा त्याची हानी न होता या ठिकाणी ओपन स्पेसेस तयार होतील. आता डायरेक्ट आपण सिवरेज डायरेक्ट सोडतो ते STP होईल, इतर ज्या काही बाबी पर्यावरणपूरक आहेत त्या होतील. या सगळ्यामुळे त्याचा जो इम्पॅक्ट असेसमेंट जो आहे ते आपण करून तातडीने 2 महिन्याच्या आतमध्ये केंद्राकडे पाठवू. तशा प्रकारच्या सूचना आणि निर्देश मी आता इथून पण देतो आणि मगाशी आपल्या समोर दिलेले आहेत. वर्षात धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानते. परंतु साहेब, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मुंबईमध्ये हा प्रश्न खूप मोठा आहे. कारण आमच्याकडे काही ठिकाणी जे आहे ते ग्रीक आहे, म्हणजे खाड्या आहेत. काही ठिकाणी आपल्याला माहिती आहे की समुद्रकिनारे आणि त्याच्या खाली CRZ1 आणि CRZ2. साहेब, असं आहे ना की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या जमिनीवर असतात, मग ती तुम्हाला माहिती आहे की ती बॉम्बे ट्रस्टची असेल, रेल्वेच्या असेल, किंवा आता हे CRZ1 आणि CRZ2 हे सगळे केंद्राचे नियम त्या ठिकाणी लागू होतात. आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय कुठलीच त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करता येत नाही. आपल्याला माहिती आहे माननीय मुख्यमंत्री महोदय, तिथे टॉयलेट बांधायचं म्हटलं सुद्धा तरी सुद्धा इतक्या त्या परवानगीसाठी म्हणजे लोकांना इतका त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे माझा पहिल्यांदा आपल्याला प्रश्न असा आहे की ज्या रेल्वेच्या जमिनी आहेत किंवा ज्या BPTच्या जमिनी आहेत किंवा ह्या ज्या CRZच्या जमिनी आहेत, या ठिकाणी लोकांना मूलभूत सुविधा तरी मिळायला पाहिजेत. म्हणजे त्या ठिकाणी पाणी, टॉयलेट या व्यवस्थापन तिथे व्हायला पाहिजेत. हा माझा पहिला प्रश्न आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य आशिष शेलार साहेबांनी जो प्रश्न विचारला, कारण साहेब ह्या प्रश्न फक्त झोपडपट्टीचा नाही. काही ठिकाणी खाडीच्या शेजारी बिल्डिंगी सुद्धा, जसं विक्रोळीमध्ये खाडीच्या शेजारी काही बिल्डिंग आहेत, सगळ्या बिल्डिंग डिलॅबरेट कंडिशनच्या झाल्यात, तर काही बिल्डिंग डेव्हलपमेंटला घेतल्यात. पण काही बिल्डिंगी CRZ2 मध्ये असल्यामुळे त्या 50 बिल्डिंगी बाजूला ठेवण्याचं काम झालेलं आहे. तर अशा वेळी उद्या C1, C2 मध्ये त्या बिल्डिंग दुर्घटना होण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे याच्यासाठी आपण 2 महिन्यात सांगितलेले की आपण त्या ठिकाणी केंद्राला पाठवणार आहात. परंतु मला असं वाटतं की या संदर्भामधली जितकी पण, म्हणजे जसं त्यांनी सांगितलं आमचा मतदारसंघ असेल, बांद्रा असेल, ज्या ज्या ठिकाणी संबंधित लोक आहेत त्यांच्याशा काही प्रतिनिधी सुद्धा आपण बोलून घ्यावं साहेब. आणि ज्याच्यामध्ये त्यांना काय सुविधा पाहिजेत त्या संदर्भामध्ये त्या गोष्टी इन्क्लूड करून मला वाटतं परिपूर्ण असा प्रस्ताव आपल्या माध्यमातून जावा, अशी माझी या ठिकाणी दुसरी विनंती. खरं म्हणजे हे विषय CRZ2 पुरतेच मर्यादित नाही, रेल्वेच्या पण हद्दीतले आहेत. रेल्वे मंत्र्यांशी देखील मी बोललोय आणि त्याच्यातून देखील आपल्याला हा मोठा विषय आहे. आज जो आपण CRZ2चा जो विषय आहे हा तातडीने अहवाल जो आहे म्हणजे पॉझिटिव्ह केंद्राकडे पाठवू. आणि इतरही जे विषय आहेत त्या अनुषंगाने देखील आपल्या ज्या मुंबईतल्या राहणाऱ्या रहिवाशांना मूलभूत सोयीसुविधा कशा मिळतील आणि त्याचबरोबर यांचा रखडलेला पुनर्विकास कसा मार्गी लागेल यासाठी केंद्र सरकारकडे आवश्यक त्या बाबी आपण पाठपुरावा करू. संबंधित लोकांची आपण भेटूया. नाही म्हणून या बाबतीत देखील रेल्वे मंत्र्यांची माझी चर्चा झाली होती आणि त्या नोटिसा वगैरे देण्याचा जो विषय मध्ये मध्ये येत होतो ना रेल्वेचा, त्या संदर्भात देखील चर्चा झाली आणि एकंदरीत एक बैठक घेण्याचा देखील निर्णय झाले. त्यामध्ये हे सगळे इश्यू आहेत ते आपण त्याच्यामध्ये आणून कसे त्याच्यातून आपल्याला मार्ग काढता येतील काढून. आदरणीय शिंदे साहेब. सन्माननीय अध्यक्ष महाराज, 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे जयंती लोहा शहरामध्ये मोठे धुमधडाक्याने साजरी करण्यात आली. लक्षवेधीवर चालू आहे. बच्चू भाऊ. अध्यक्ष महोदय, मुंबईकरांसाठी हा फार महत्वाचा विषय आहे. पण मुंबईकरांमध्ये दिव्यांग बांधव राहतं अध्यक्ष महोदय. एका इकडे पर्यावरणाचं समतोल राखण्याचा आपण प्रयत्न करताय, पण दिव्यांगाचं आरक्षण या झोपडपट्टी पुनर्वसन विकासामध्ये होत नाही. कायद्यानं अध्यक्ष महोदय, अपंगाचा जो कायदा आहे त्याच्यात कलम 25 आणि पान नंबर 5 मध्ये घराचं आरक्षण निश्चित केलं अध्यक्ष महोदय. आणि मग 5% जर आरक्षण असेल तर या पुनर्विकास करताना त्या अपंगाला 5% आरक्षणाची व्यवस्था करणार आहे का अध्यक्ष महोदय? ते अडथळामुक्त कसं होईल? कारण बरेच दिव्यांग अंध असतात अध्यक्ष महोदय, बहुविकलांग असतात, काही लोकांना ऐकायला येत नाही. त्या सोयीनं हा पुनर्विकास आपण किंवा हे सगळे मुद्दे घेऊन त्या संदर्भात आपण काही निर्णय घेणार का? बच्चू भाऊंनी मुद्दा उपस्थित केलाय दिव्यांगांच्या बद्दल. आपण तर दिव्यांगाच्या बद्दल एवढे सेन्सिटिव्ह आपलं सरकार आहे की आपण वेगळं दिव्यांग मंत्रालय देखील केलेलं आहे. आपल्या सूचनेचा नक्की याच्यामध्ये आपण विचार करू आणि नियमानुसार दिव्यांगांना न्याय देण्याचं काम करू. एक नंबर सीएम साहेबांचीच आहे. मग लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1
अध्यक्ष महोदय, हिंदवी स्वराज्याचे जनक श्रीमद छत्रपती शिवाजी महाराज या स्मारकासाठी अध्यक्ष महोदय एक मिनिट रविभाऊ, एक मिनिट. ओ राणासाहेब थांबा तुम्ही. आमची लक्षवेधी आशिषजींची आहे, मला बोलायचंय. नाही ती नंतर पुकार. मामा मी बोलायला उभी राहिलेली आहे. नंतर एक मिनिट ताईल एक मिनिट ताईचं आठवू देऊ. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाची मुंबईच्या दृष्टीने ही लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, CRZ2 आणि वेटलँड सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना आजच मी पत्र दिलं की आपल्या दालनामध्ये MCZMAचे अधिकारी, मॅनग्रोवचे अधिकारी आणि मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी ह्याची एक संयुक्त बैठक लावा. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात गणपत पाटील नगर हे जवळजवळ 10 ते 12 हजार लोकवस्तीत आहे. अध्यक्ष महोदय, MCZMAच्या परमिशन अंतर्गत आम्ही लाईट आणि पाणी दिलं. पण अध्यक्ष महोदय, वेटलँडची बाउंड्री CRZ2 सांगून मुंबई महानगरपालिकेकडे माणुसकीच्या दृष्टीने आज एक महिला आमदार असून सुद्धा मी तिकडे टॉयलेट बांधू शकत नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या भगिनींना आज सकाळी मॅनग्रोव्हमध्ये सकाळी अंधाराचा आडोसा घेऊन जावं लागतं. ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असेल? अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री सभागृहामध्ये आहेत. माझी विनंती आहे की आम्ही त्याचं बायोमेट्रिक करून घेतलेलं आहे. बायोमेट्रिक झाल्यानंतर आता स्लम डिक्लेरेशनसाठी साहेब त्याची वेटलँडची बाउंड्री आणि बफर झोन हे दोन्ही डिक्लेअर केले तर आपण तिकडे SRA हे करू शकतो. अध्यक्ष महोदय, अनधिकृतरित्या तिथे मोठे मोठे शोरूम आहेत, तिथे मोठे मोठे गाळे बांधलेले आहेत. पण माझ्या भगिनींसाठी परमिशन मागितली तर टॉयलेटची परमिशन नाही, कारण महापालिकेचे अधिकारी उत्तर देतात CRZ2 मध्ये. परंतु महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं पोलिसांचं संलग्न एकमत होऊन इल्लीगल झोपड्या बांधल्या जातात, पक्क्या झोपड्या बांधल्या जातात, लाईट दिली जाते, पण अध्यक्ष महोदय त्यांना घरं देऊ शकत नाही. सन्माननीय मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, 66 एकर जागा आहे मंत्री महोदय, 66 एकर जागेमध्ये ही झोपडपट्टी वसलेली आहे. आपण केंद्र शासनाशी हे करून वेटलँडची बाउंड्री डिक्लेअर करून घ्या, गणपत पाटील नगर स्लम डिक्लेअर करून घ्या. तुम्हाला पोलिसांना घरं द्यायची असतील तरी तुम्ही तिकडे देऊ शकता, तुम्हाला दुसरा कोणता प्रोजेक्ट करायचा असेल तरी तुम्ही करू शकता, पण गणपत पाटील नगर ह्याला SRA डिक्लेअर करून घ्या. तिकडे जे आरक्षण आहे ते आरक्षण सुद्धा व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता 26 जुलैला अतिवृष्टी झाली. अध्यक्ष महोदय, पाण्याचा निचरा होण्यासाठी आम्ही साधा नाला आहे, मायनर नाला आहे, तो मेजर नाला करू शकत नाही. तर मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण करून आज CRZ2 हे गणपत पाटील नगरच्या इकडे पुनर्विकास व्हायला पाहिजे. माझ्या 10 ते 12 हजार तिकडे झोपड्या आहेत. प्रश्नच विचारते की अध्यक्ष महोदय, त्या 12,000 लोकांना झोपडपट्टी तुम्ही कधी, गलिच्छ वस्ती कधी डिक्लेअर करणार? आणि त्याचबरोबर तो मालक आहे, त्या मालकाला आपल्या दालनामध्ये बोलवा आणि त्याला सांगा तू पुनर्विकास करत नसशील तर आम्ही सरकार म्हणून करतो. आणि त्याच्यासाठी आपण आपल्या दालनामध्ये बैठक बोलावी. आणि त्याचबरोबर माझं गणपत पाटील नगर तुम्ही झोपडपट्टी पुनर्वसनसाठी डिक्लेअर करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे, जोपर्यंत परमिशन येत नाही तोपर्यंत माणुसकीच्या दृष्टीने त्यांना आपण तिकडे शौचालय बांधण्यासाठी आणि पाण्याचा निचरा होणाऱ्या गटरसाठी परमिशन देणार का? अध्यक्ष महोदय, मनीषाताईंनी जो मुद्दा त्यांच्या मतदारसंघातला मांडलाय अतिशय जिव्हाळ्याचा आहे. वेटलँडची तो मुद्दा जो आहे त्या बाबतीत देखील वेटलँडची सीमा लवकरच आपण ठरवून तोही निर्णय घेऊ आणि केंद्र सरकारकडे त्यांच्या अखत्यारीतले असलेले जे विषय आहेत या बाबतीत देखील संबंधित विभागाला पाठपुरावा करण्याच्या सूचना देऊ. आणि दुसरा एक मुद्दा आपण जो मांडला तो बैठक घेऊन त्या संबंधित जे कोणी आहेत विकासक त्यांना बोलवू आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून तिथला पुनर्विकास थांबलाय त्याला मार्गी लावू. कारण शासनाने आपलं धोरण ठरवलेलं आहे. या मुंबईमध्ये जे पुनर्विकासाचे प्रकल्प रखडलेले आहेत, वर्षानुवर्ष
त्याच्यामध्ये झोपडपट्टी आहेत, धोकादायक इमारती आहेत, 5, 10, 20, 25 वर्षापासून त्यांना भाडं मिळत नाही, काही लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि सरकारने ठरवलेलं आहे की या मुंबईतले रखडलेले पुनर्विकासाचे प्रकल्प जे आहेत, ज्या डेव्हलपरने सोडून दिलेले आहेत, पळून गेलेले आहेत, हे सर्व जसं म्हाडा आहे, MSRDC आहे, MMRD आहे, BMC आहे, सिडको आहे, अशा सर्व ज्या शासकीय यंत्रणा ज्या आहेत, या यंत्रणांच्या माध्यमातून हे सर्व प्रकल्प आपण पुनर्विकासाच्या हातात घ्यायचे आणि त्यांना शक्य तेवढं तो भाडंही थोडंफार आपण द्यायचं आणि हे पुनर्विकासाचे प्रकल्प रखडलेल्या मार्गी लावायचे ताई. त्यामुळे शासनाने याला प्राधान्य दिलेलं आहे. नाना भाऊ, अध्यक्ष महाराज, मुंबईच्या झोपडपट्टीच्या विकासाच्या बाबतचा हा प्रश्न आहे. CRZ असेल, असे अनेक प्रश्न या ठिकाणी येतात आणि त्याच्यामुळे पण SRAच्या माध्यमातून जे काही पुनर्विकासक आपण तयार करतो आणि हे जे हे विकासक असतात, हे विकास करण्यापेक्षा झोपडपट्टी जास्त स्थापन करतात. हे अनेकदा निदर्शनास आलं. अध्यक्ष महाराज, गेले 25 वर्ष या विधानसभेमध्ये काम करत असताना आम्ही पाहतो की मुंबईमध्ये SRAच्या माध्यमातून या झोपडपट्टीचा पुनर्विकास करून त्या ठिकाणी सगळ्या जागा आणि मुंबई चांगली करण्याचा एक निर्णय त्या काळात झाला. पण अध्यक्ष महाराज, या मुंबईतल्या झोपड्याच कमी होत नाही आणि झोपड्या कमी होत नाही आणि अध्यक्ष महाराज, या भागामध्ये राहणारी जी लोक आहेत हे किड्या माकोळ्यापेक्षाही वाईट जीवन जगतात. आज मुंबईमध्ये डेंग्यू वगैरेची साथ मोठ्या प्रमाणात आहे, ही त्या भागात आहे अध्यक्ष महाराज. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. खरं तर या झोपडपट्टी नेमकं वळवण्यामध्ये कोण, त्याच्यामधला तो प्राणी कोण आहे आणि शासन त्या पद्धतीची झोपडपट्टीचं प्रलय या मुंबई शहरामध्ये जे वाढत आहे, या आर्थिक नगरीमध्ये वाढत आहे, देशाच्या आर्थिक नगरीमध्ये झोपडपट्ट्या या मोठ्या प्रमाणात वाढण्याची कारणं काय आणि कोण आहे त्याच्या मागं, आणि या पद्धतीचा एक प्रश्न या ठिकाणी आहे. त्याबद्दलचं प्लॅनिंग काय राहणार आहे, नाही तर तोच ज्यालाच आम्ही पुनर्विकास करायला देतो तोच झोपड्या बनवतो, असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहे की झोपडपट्टीला आळा घालण्यासाठी आणि मुंबई चांगली करण्यासाठी शासनाचं नेमकं धोरण काय. CRZ आणि या सगळ्या गोष्टीचं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही केंद्राकडे याची मीटिंग लावतो. मी तुम्हाला सांगतो की दिल्लीतलं या सगळ्या ह्याच्यामध्ये किती अडचणी येणार आहेत मला माहिती आहे. मी थोडा काळ दिल्लीमध्ये काम केलेलं आहे. एवढं सोपं पण नाही आहे, कारण की जिथं पर्यावरणाचा प्रश्न आला की दिल्ली आपलं हात वरतं करतं, मग त्याच्यातल्या खूप साऱ्या गोष्टी तिथं पुढे येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला आपला सकारात्मक भूमिका आहे त्याच्यामध्ये कुठली शंका नाही. पण निश्चितपणे या अडचणी येणार. पण मुंबईतल्या झोपडपट्टीच्या बाबतचा सुद्धा ही वाढ जी होती आहे तिला आटोक्यात ठेवण्यासाठी नेमकं सरकारजवळ धोरण काय, हा या निमित्तानं माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, नानाभाऊंनी जो प्रश्न विचारला आहे, झोपडपट्टींची वाढ होऊ नये या बाबतीमध्ये संबंधित महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था यांची जबाबदारी आहे. जी आपण प्रोटेक्टेड झोपडपट्ट्या 2011 पर्यंतचे आपण ठरवलेले आहेत, परंतु त्यानंतर झोपडपट्ट्या होऊ नयेत याची जबाबदारी स्थानिक पातळीवर आहे. आणि अशा प्रकारच्या झोपडपट्ट्या वाढ होत असतील तर त्या स्थानिक जे अधिकारी आहेत त्यांना जबाबदार धरलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी म्हटलं त्याच्या आधी अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. आता बोला रे नानासाहेब. अध्यक्ष महोदय, CM साहेबांना विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची लक्षवेधी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लक्षवेधी आहे, महत्वाची आहे, कृपा करून थांबावं एवढी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, हिंदवी स्वराज्याचे जनक अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज अध्यक्ष महोदय, ज्यांच्या स्मारकासाठी मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन सुद्धा करील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करील, ज्यांनी छत्री तलावामध्ये 25 कोटी रुपयाचा स्मारक बनवण्यासाठी पैसे दिले. पण अध्यक्ष महोदय, आतापर्यंत त्या स्मारकाचा आराखडा तयार झाला नाही, कुठली टेंडरची प्रक्रिया झाली नाही. ती किती दिवसात कराल, त्याचा किती दिवसाचा कालावधी निश्चित कराल, त्याबद्दल एक उत्तर पाहिजे अध्यक्ष महोदय. दुसरं अध्यक्ष महोदय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष महोदय यांच्या अध्यक्ष महोदय जो पुतळा आहे अध्यक्ष महोदय, तो इरविन चौकामध्ये ज्या ठिकाणी अध्यक्ष महोदय 1968 मध्ये अध्यक्ष महोदय
रासू गवई साहेब जे आपल्या उपसभापती होते त्यांच्या उपस्थितीमध्ये जो पुतळा अध्यक्ष महोदय बसवण्यात आला. अध्यक्ष महोदय त्यामध्ये प्रतिभाताई पाटील अध्यक्ष महोदय त्यांच्या उपस्थितीमध्ये पुतळा बसवण्यात आला. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय जे आज पंजाबराव दंदे जे जिल्हा परिषद सदस्य होते स्वर्गीय, दुसरे अध्यक्ष महोदय गजाननराव नन्नोरे जिल्हा परिषद सदस्य होते, शिंगारे साहेब होते, वाघपंदर साहेब होते, या सगळ्या ज्येष्ठ लोकांनी अध्यक्ष महोदय इरविन चौकामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पुतळ्याची स्थापना केली 1968 मध्ये आणि सगळ्यांच्या भावना त्या ठिकाणी जुळल्या अध्यक्ष महोदय. पण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे यासाठी अध्यक्ष वारंवार त्याच्या मागे आम्ही लागलेलो आहे. आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ज्यांची ती जागा आहे ती जागा चंद्रशेखर गट्टाणी यांची 6000 फुटाची अध्यक्ष महोदय जागा आहे. ती जागेसाठी 3.5 कोटी रुपये महानगरपालिकेने कलेक्टर ऑफिसला जमा केले. पण त्याला वाटाघाटीसाठी मुख्यमंत्र्यांनी त्याला बोलवलं पाहिजे आणि त्या स्मारकाचा प्रश्न सोडवला पाहिजे अध्यक्ष महोदय, जेणेकरून तणावाचं वातावरण अध्यक्ष महोदय अमरावतीमध्ये होत आहे. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कायदा सुव्यवस्था बिघडू शकते आणि त्या ठिकाणी खासदार नवनीत राणे अध्यक्ष महोदय 2 कोटी रुपये स्मारकाच्या विकासासाठी दिले, ते सुद्धा पडू नये. जर चंद्रशेखर गट्टाणी यांना जर 15 दिवसाच्या आत बोलून त्या ठिकाणी वाटाघाटी जर केली आणि तो मार्ग जर सोडवला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे आंबेडकरी अनुयायी आहे सगळ्या जण खुश होतील आणि त्या ठिकाणी चांगलं स्मारक अध्यक्ष महोदय बांधलं जाईल. आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय 14 एप्रिलला लाखो लोक तिथे दर्शनाला येतात, सगळ्यांच्या भावना जोडल्या आहे. म्हणून माझ्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे की 15 दिवसाच्या आत आपण त्याची बैठक लावून त्या ठिकाणी गट्टाणीला बोलून त्याची वाटाघाटी करून त्या ठिकाणी स्मारकाची जागा उपलब्ध करून द्याल का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रवी राणा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासंदर्भात या ठिकाणी लक्षवेधीच्या माध्यमातून लक्ष वेधलेलं आहे. या इरविन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभारणीसाठी जे जागेचे मालक आहेत काही गट्टाणी यांच्याशी त्यांना बोलवून आपण बैठक घेऊन या संदर्भामध्ये मार्ग काढण्याची विनंती त्यांनी केलेली आहे. तर खरं म्हणजे आपल्या तिथल्या सर्व नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन त्यांना 15 दिवसाच्या आत एक बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये जे काही विषय आहेत ते विषय आपण समजून घेऊन त्यातून मार्ग काढू, म्हणजे हे दोन्ही विषय मार्गी लागतील. बलवंत भाऊ. अध्यक्ष महोदय ते झालं दोन्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. इरविन चौक बोललो बाबा. इरविन चौकामधला जो विषय आहे हा विषय गंभीर आहे, तुमच्या लक्षवेधीमुळे समजलेला आहे सभागृहाला आणि यामध्ये आपण बोलून तातडीने बैठक करू आणि त्यामधून मार्ग काढू. बलवंत भाऊ. पण या निमित्तानं खरोखरच माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी हा फार मोठा ज्वलंत विषय आहे आणि खूप तशी ही लक्षवेधी फार मोठी व्यापक आहे. कारण अमरावती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून मग संत गाडगे महाराज असतील, संत तुकडोजी महाराज असतील, कौंडण्यपूर रुक्मिणीचं माहेर आहे, तसेच मराठी भाषेचं उगमस्थान रिद्धपूर आहे, कोळी समाजाची काशी ही सामना आहे आणि डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं पापड आहे. तर अलीकडे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे नेते आदरणीय दिवंगत दादासाहेब गवई आहेत. या लक्षवेधीच्या माध्यमातून जसं आताच मुख्यमंत्री महोदयांनी त्यावर सकारात्मक उत्तर दिलं, त्यांनी ही जी जागा आहे ही जागा त्या गट्टाणींची आहे आणि त्या सौंदर्यीकरणाच्या संदर्भात महानगरपालिकेनं आरक्षण टाकलं, ते शासनानं मंजूर केलं. ते प्रश्न घ्या ना. प्रश्न ती जागा प्रश्न घ्या ना. हो ना, या निमित्तानं तो प्रश्न हो ना, या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावर सकारात्मक उत्तर दिलं. मी या निमित्तानं एवढीच विनंती करेल की
कमीत कमी दिवसात त्या संदर्भात बैठक आयोजित करावी आणि सामान्य जनतेला, आंबेडकरी जनतेला तिथला न्याय द्यावा. अध्यक्ष महोदय, सभागृहाचे नेते, सभागृहाचे प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे प्रमुख, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या लक्षवेधीवर 15 दिवसाच्या आत बैठक लावून सगळ्या लक्षवेधीच्या संदर्भामध्ये बैठक लावतो म्हणून सांगितल्यानंतर मला असं वाटतं की सगळे प्रश्न संपलेले आहेत आणि ज्यांना ज्यांना त्या बैठकीला जावं असं वाटतंय तरी त्या बैठकीला जावं. रविदास, व्यापक उत्तर त्यांनी दिलेलं नाही नाही, माझा विषय झालेला अध्यक्ष महोदय. या लक्षवेधीमध्ये विषय काय विषय, या लक्षवेधीमध्ये अध्यक्ष महोदय विषय आहे ज्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मोजरीमध्ये अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं तुकडोजी महाराजांचा विकास आराखड्याचा विषय होता अध्यक्ष महोदय, गाडगे महाराजांचा ऋणमोचनचा विकास मंत्री महोदय, एक मिनिट मला बोलू द्या ना, 2 मिनिटं बोलू द्या मला. महोदय, मी या ठिकाणी असं सांगितलं की लक्षवेधीमध्ये मांडलेल्या प्रत्येक विषयासाठी मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतो म्हणून सांगितलेली आहे. त्या बैठकीमध्ये या सगळ्या प्रश्नावर उत्तर मिळतील. लक्षवेधी क्रमांक 2 बच्चू. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, खरं तर ही शकुंतला एक्सप्रेस अध्यक्ष महोदय 2023 पूर्वी आपण जर पाहिलं तर एका खाजगी कंपनीच्या ताब्यात होती आणि जेव्हा दुर्दैवाची गोष्ट अशी आहे अध्यक्ष महोदय का खाजगी कंपनीच्या ताब्यात होती तेव्हा हे रेल्वे चालू होती, पण केंद्र सरकारच्या आपल्या ताब्यात आली म्हणजे इंग्लंडवाल्यांनी हे रेल्वे चालू ठेवली आणि आपण भारत सरकार आल्याबरोबर तुमच्या ताब्यात रेल्वे तुम्ही बंद करताय. मला असं वाटते का याच्यासारखी शोकांकिता कुठेही नसन अध्यक्ष महोदय. म्हणजे खाजगी कंपनी रेल्वे चालवतो आणि केंद्र सरकार चालवत नाही अध्यक्ष महोदय. आणि मग आपण पाहतोय का पुऱ्या महाराष्ट्राचा रेल्वेचा अनुशेष देशाच्या पातळीवर सर्वात जास्त आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे एका इकडे अनुशेष वाढतोय आणि दुसऱ्या इकडे आपण अध्यक्ष महोदय चालू असलेल्या रेल्वे बंद करताय. म्हणजे महाराष्ट्राचं वजन दिल्लीमध्ये किती आहे अध्यक्ष महोदय हे पुन्हा तपासण्याचे योग आहे. या निमित्तानं वजन वापरावं लागेल दादा भाऊ, निवड दादा म्हणून चालणार नाही, थोडंसं अधिक जादा सारखंही करावं लागेल तुम्हाला. अध्यक्ष महोदय, मला आपल्याकडून अपेक्षा आहे का 2017 मध्ये आपण करार केला अध्यक्ष महोदय. 2017 मध्ये राज्य सरकारनं 50% खर्च करण्याचं कबूल केलं अध्यक्ष महोदय. हा करार झाला आणि मग असं सगळं होत असताना 2017, 18, 19, 20, 21, 22, 23 पर्यंत आपण काही करत नाही आहे अध्यक्ष महोदय. यवतमाळ असेल, मूर्तिजापूर असेल, तुमचा अचलपूर असणार, हा सगळ्या ग्रामीण पट्टा विदर्भातल्या सगळ्या मागासवर्गीय विभागातून ही रेल्वे येते अध्यक्ष महोदय. आणि मग या रेल्वेमुळे जे काही शेतकऱ्याचा आणि इतर जे आमचा मजूर आहे, उद्योग आहे, या सगळ्या गोष्टीला चालना भेटणार आहे अध्यक्ष महोदय. मग तेवढ्या गंभीरतेने तुम्हाला घ्यावं लागेल. आता रेल्वे मंत्री आणि मुख्यमंत्र्यांसोबत एक बैठक आपण डीपीआर तयार करण्याचं ठरवलं, डीपीआर तयार करायचं ठरवलं आपण 2021ला. 2021, 22, 23 3 वर्ष म्हणजे पैदल फिरून डीपीआर तयार करतो का अध्यक्ष महोदय. गुगल आहे आजकाल गुलाबराव, गुगलवर टाकलं तर किती किलोमीटर सगळं समजतंय. डिजिटल इंडिया आहे. आणि मग 2021 पासून तर 23 पर्यंत 2 वर्ष डीपीआर का झालं नाही याचं उत्तर मंत्री महोदयांना द्यावं. आणि हा डीपीआर तातडीनं तयार करून मुख्यमंत्री आणि आमच्या रेल्वे मंत्र्यांसोबत येत्या 15 दिवसाच्या आत आपण बैठक लावणार का, हे 2 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बच्चू कडू साहेबांनी विदर्भातील अचलपूर, मूर्तिजापूर हा सध्याच्या घडीला जे नॅरो गेज रेल्वे लाईन आहे त्याचं ब्रॉड गेज मध्ये रूपांतर करणं गेल्या अनेक वर्षाच्या पासून आणि अतिशय महत्वाचा या प्रकल्पाचा ते पाठपुरावा करत आहेत. ही वस्तुस्थिती आहे की सेंट्रल प्रोव्हिजन्स कंपनी लिमिटेड या खाजगी कंपनीच्या वतीने गेल्या काही वर्षांच्या पासून हा नॅरोगेज रेल्वे त्या ठिकाणी रन होत होता आणि साधारणपणे 30 जून 2023 रोजी हा करार त्या ठिकाणी संपलेला आहे, संपुष्टात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, रेल्वे हा विषय केंद्रीय सूचीमध्ये समाविष्ट आहे
आणि नवीन रेल्वे मार्ग विकसित करण्याची आणि या क्षेत्रातील अनुशेष दूर करण्याची प्राथमिक जबाबदारी ही तसं म्हटलं तर केंद्र शासनाच्या रेल्वे मंत्रालयाची आहे. तरी पण या अतिशय महत्वाकांक्षी हा प्रकल्प असल्यामुळे केंद्र शासनाकडे या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने पाठपुरावा केला जाईल आणि या प्रकल्पाचा DPR लवकरात लवकर तयार झाला पाहिजे. त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर केंद्र शासनाच्या रेल्वे विभागाशी संवाद साधून त्या ठिकाणी बैठक आयोजित केली जाईल आणि हा प्रकल्प लवकरात लवकर मंजूर झाला पाहिजे, तो कार्यान्वित झाला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील. हरीश भाऊ, हा अचलपूर, मूर्तिजापूर आणि मूर्तिजापूर यवतमाळ कारंजा मार्गे आणि कारंजा मार्गे, दारवा मार्गे यवतमाळ अशी ही रेल्वे 100 वर्ष या रेल्वेनी सेवा दिली आणि या माध्यमातून इंग्रजांनी मोठी बाजारपेठ उभी केली होती. आज राज्य शासन मुंबई आणि विदर्भ जोडण्यासाठी समृद्धी महामार्ग तयार करतो. डायरेक्ट थेट उद्योगाला सोयीचं झालं पाहिजे या दृष्टिकोनातून मुंबई ते विदर्भ हा कोट्यावधी रुपये खर्च करून आपण समृद्धी मार्ग करतो, मेट्रो तयार करतो, मोनो तयार करतो, आता मोदींच्या माध्यमातून वंदे भारत आपण तयार करतो. पण 100 वर्ष इंग्रजांनी जेव्हा हा मार्ग केला त्यावेळेस आपला जो बेल्ट आहे विदर्भाचा हा कापसाचा बेल्ट आहे आणि कापसाच्या बेल्टमध्ये जो कापूस उत्पादन होतो तो कापूस मँचेस्टरला नेण्यासाठी या रेल्वेचा मोठ्या प्रमाणावर उपयोग झाला. गोरगरिबासाठी हे रेल्वे होती, व्यापाऱ्यासाठी रेल्वे होती आणि आज कनेक्टिव्हिटी करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची हे अचलपूर मूर्तिजापूर रेल्वे आहे. 100 वर्षाचा करार संपल्यावर ही बंद झाली, पण आजही आपण ते जुनं इंजिन चालवलं असतं तर चालली असती. पण आता हे नव्यानं आपल्याला ब्रॉडगेज करायची आहे तर यासाठी DPR तर तयार करावंच लागते अध्यक्ष महाराज. पण 50% हे केंद्र सरकार आणि 50% हे राज्य सरकार तिथपर्यंत हे देत नाहीत किंवा हे दाखवत नाहीत की आम्ही देणार म्हणून. तिथपर्यंत याला हे मार्ग पुढे जाऊ शकत नाही. मिटिंगा किती झाल्या याच्याही पहिले हे लक्षवेधी या सभागृहात आली होती. पण विदर्भाचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून, दळणवळणची कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या मुख्यमंत्री स्तरावर आपण बैठक घेणारच आपण घेऊन तातडीनं याला DPR तयार करून 50% निधी राज्य सरकार देणार अशी हमी मंत्री महोदय देणार आहेत का? आणि हे मीटिंग किती दिवसात आपण लावणार आहोत आणि या 5 जिल्ह्याला आणि खरंच आता यवतमाळ नांदेड जोडल्या चालला म्हणजे मराठवाडा तिकडे आंध्रा इतकं कमी अंतर होऊ शकते. दिल्ली ते आंध्रा, आंध्र प्रदेश, तेलंगणा म्हणजे जमीन एकवार करायला लागत नाही, कोण्या शेतकऱ्याची अडचण येत नाही. खरं तर या लगत जेवढे सागवानचे जंगल होते फॉरेस्टचे त्या झाडाची हराशी झाली, कटाई झाली, त्याचं पाणी झाली, टेंडर लागलं असं समजलं, पण कुठे पाणी मुरलं हे काही आम्हाला अजून माहीत पडलं नाही. तर माझा मंत्री महोदयाला प्रश्न आहे की आपल्याला समतोल विकास जर करायचा असेल महाराष्ट्राचा तर या रेल्वेला आपल्याला प्राधान्य द्यावं लागेल. प्रश्न हा, तर आपण 50% निधी देण्याच्या संदर्भात येणाऱ्या बजेटमध्ये याच्यावर कारवाई करणार आहेत का? आणि बैठक केंद्रीय मंत्र्याच्या तिथं किती दिवसात आपण लावणार असे माझे 2 प्रश्न आहेत. आणि मला आणि आमचे जे विदर्भाचे आमदार आहेत त्यांना सगळ्यांना आपण बोलावणार आहेत काय? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य हरीशजी पिंपळे साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, मी सुरुवातीलाच बोलताना सांगितलं की अतिशय महत्वाचा हा रेल्वे प्रकल्प त्या ठिकाणी निश्चितपणे आहे आणि म्हणून या प्रश्नाच्या निमित्ताने सभागृहाच्या माध्यमातून आपल्याला हे पण मी निदर्शनास नम्रतेने आणून देऊ इच्छितो. राज्याचं रेल्वे मार्गाचं जे काही धोरण आहे हे आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. पिंपळे साहेब, जसा आपण या ठिकाणी उल्लेख केला की 50% शेअरिंग त्या ठिकाणी झालं पाहिजे का, तर कोणत्या प्रकल्पाचं कशा पद्धतीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मार्गक्रमण करायचं आहे
या संदर्भातलं राज्याचं धोरण पण आता रेल्वेचं संदर्भातलं अंतिम टप्प्यामध्ये आहे. ते धोरण लवकरच त्या ठिकाणी निश्चित केलं जाईल आणि यामध्ये मग तातडीने DPR तयार करणं आणि पुढची जी काही प्रक्रिया आहे, रेल्वे बोर्डाकडे तो सादर करणं, नीती आयोगाकडे तो सादर करणं, पुढे फायनान्स मंत्रालय, कॅबिनेट कमिटी, ही जी काही प्रक्रिया असते आपण इथे सरळ म्हटलेलं आहे का राज्य शासन दिनांक 17/6/2017 पत्राद्वारे रेल्वे विभागास सदर प्रकल्पामध्ये 50% वाटा उचलण्यास राज्य शासनाची तत्वता मान्यता कळवण्यात आली आहे. त्याच्यानंतर वेगळं धोरण करण्याची काही गरज नाही अध्यक्ष महोदय. हे जर चुकीचं आपण जर अधिक उत्तरात आलं तर फाईल तशीच सरकन अध्यक्ष महोदय. म्हणून आपण 50% वाटा उचलण्याचा आपण मान्यता दिलीच आहे राज्य सरकारनं. आता हा 50% वाटा उचलून आपल्याला केंद्र सरकारला प्रस्ताव पुन्हा पाठवावा लागेल आणि तातडीनं DPR तयार करावं लागेल. दुसरा अध्यक्ष महोदय, यासोबत मला असं वाटतं का आता ते रेल्वेचे रुळ आम्ही पाहतोय ते बेकार गिपर सगळं अस्तव्यस्त व्हायला लागले, ते टेन्शन पडायला लागले अध्यक्ष महोदय. मग तिथे इतका वाईट प्रकरण व्हायला लागलंय. मला वाटतं 2 गोष्टी याच्यात दादाभाऊ महत्वाच्या आहे. एक तर याची तातडीनं बैठक लावणं फार गरजेचं आहे. मला वाटतं धोरण आपलं ठरलंच आहे, 50% वाटा आपण उचलणारच आहे. वेगळं धोरण आता केव्हा येईल कसं होईल तो नंतरचा भाग आहे. आपण पहिलेच ठरवलं आहे 2017 मध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती आणि तेव्हा सरळ सांगितलं होतं अध्यक्ष महोदय का आपण 50% वाटा उचलू. पण आता काय झालंय का DPR बनवायलाच आपल्याला 2-3 वर्ष चालले गेले. आता DPR बनवणे आणि आपला 50% वाटा येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करणे आणि बैठक लावणे आणि जी रेल्वे जशी आहे तशी त्याला जिवंत ठेवण्याचं काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला उत्तर देत असताना एक जनरल उत्तर देत होतो. पर्टिक्युलर या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये 18/4/2017 माननीय तत्कालीन मुख्यमंत्री, रेल्वे मंत्री आणि भारत सरकार याच्यामध्ये या संदर्भातला 50-50% प्रमाणामध्ये हिस्सा उचलण्याचा निर्णय झालेला आहे. मी तुम्हाला एक जनरल इतर प्रकल्पांच्याही संदर्भामध्ये आपलं शासनाच्या वतीने जे काही धोरण स्वीकारलं जाते या संदर्भातली माहिती देत होतो. तत्राप लवकरात लवकर या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पातळीवरनं केंद्रीय रेल्वे मंत्र्याच्या संदर्भामध्ये संपर्क साधला जाईल, तातडीने बैठक घेतली जाईल. याचा DPR लवकरात लवकर करणं आणि पुढची प्रोसेस कार्यवाही करणं हे संपन्न केलं जाईल. बोला. बच्चू कडू साहेबांनी जे आता लक्षवेधी मांडले त्या लक्षवेधीच्या संदर्भात मी या ठिकाणी बोलू इच्छितो. माझ्या मतदारसंघामध्ये पारनेर आणि माळशेज रेल्वेच्या बाबतीत अनेक वेळा बैठका झाल्या, पण त्या संदर्भात अद्यापर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही. त्याचबरोबरीने माझ्या नगर आणि पुणा नगर आणि दौंड मार्गे जी रेल्वे पुण्यापर्यंत जाते तेच जर नगर, पारनेर आणि शिरूर अशा मार्गे जर पुन्हा त्या ठिकाणी जर लाईन झाली तर त्याचा निश्चित त्या मतदारसंघाला फायदा होईल. नुसता नगरला फायदा न होता त्या बीड असू, त्या भागातील औरंगाबाद असू, संभाजीनगर असू त्या भागाचा निश्चितपणे फायदा होईल. तरी माझी मंत्री महोदयांना याद्वारे विनंती आहे की रेल्वे मंत्र्याशी बैठक करून या दोन्ही माझे प्रश्न सोडवण्यासंदर्भात त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा हीच याद्वारे विनंती करतो. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी ही विदर्भातील अचलपूर, मूर्तिजापूर या लोहमार्गाच्या संदर्भातली आहे. तत्राप सन्माननीय सदस्य महोदयांनी जो काही मुद्दा ठेवलेला आहे तो तपासून घेतला जाईल. शेवटचा प्रश्न रवी राणा. अत्यंत महत्वाचा विषय आहे आणि मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलंच आहे. तरी मी अध्यक्ष महोदय, शकुंतला रेल्वे ही ब्रिटिशकालीन रेल्वे आहे अध्यक्ष महोदय आणि 150 वर्ष जुनी ही रेल्वे आहे आणि शेतकऱ्यांची सराईन मानत होती. आणि शेतकऱ्यांसाठी तालुक्यामध्ये जे रहदारीचा एक मुख्य रस्ता म्हणून शेतकऱ्यांच्या जे भाजीपाला आहे, काही कडधान्य आहे या तालुक्याहून त्या तालुक्यावर नेण्यासाठी खूप उपयोगी अध्यक्ष महोदय शकुंतला रेल्वे होती, जी आज बंद आहे. अध्यक्ष महोदय, याच्या आधी सुद्धा अनेकदा मिटिंगा दिल्लीला झाल्या, दिल्लीला त्या बैठकीमध्ये चर्चा झाली. पण अध्यक्ष महोदय, आजही रेल्वे जरी आपल्या शकुंतला नाव आहे आणि महाराष्ट्रामध्ये आहे, पण अजूनही ब्रिटिशांचा ताबा त्याच्यावर आहे, ब्रिटिशांचं कर्ज त्याच्यावर आहे अध्यक्ष महोदय. आणि ब्रिटिश गव्हर्नमेंटकडनं अध्यक्ष महोदय आजही जेव्हा तिचे पुलं खराब होतात, त्याचा रूळ खराब होते,
तर ब्रिटिश गव्हर्नमेंटकडनं पत्र येते की याचा रूट चेंज करा, ब्रिज दुरुस्त करा. तर आजही अध्यक्ष महोदय माझं हे म्हणणं आहे की जे पैसे त्या ठिकाणी देणं आहे ते पर्सेंट अध्यक्ष महोदय राज्य सरकारने ते पैसे दिले पाहिजे. केंद्राकडे लवकरात लवकर बैठक लावली पाहिजे. बच्चूभाऊंनी जे सांगितलं त्याच्यात माझं पूर्ण समर्थन आहे आणि मी सुद्धा सोबत आहे. या विषयासाठी सगळ्या आमदारांच्या उपस्थितीत बैठक लावा आणि लवकर ही शकुंतला जे आहे हे यवतमाळ पासून आपला ही शकुंतला रेल्वेच्या लवकर चालू करा. आणि मला असं वाटतं अध्यक्ष महोदय याच्यात तातडीची बैठक ही मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झाली पाहिजे आणि शकुंतला चालू करण्यासंदर्भात आम्ही सगळे सोबत आहे, काही चिंता नव्हतं. चला प्रश्न अध्यक्ष महोदय तर सध्या ब्रिटिशाच्या हाती नाही आहे अध्यक्ष महोदय. नाही काय होतंय, चुकीचं रेकॉर्डवर आलं तर अधिक काय होईल का याच्या मागं जे कोणी पाहिल हम जाने के बाद कोई देखेगा तो फिर. तर हे ब्रिटिशांच्या ताब्यात नाही आहे, याच्यावर कुठलंही कर्ज नाही आहे, कुठलेही पैसे सरकारला वेगळे द्यावं लागणार नाही. चुकीचा रेकॉर्डवर आहे ते काढून टाका. राणाजीनं जे वापरलेले शब्द आहे काही तपासून घेऊ. चला तुम्ही प्रश्न विचारा. राणाजी प्रश्न विचारा. आपण मंत्री महोदय उत्तर द्या. राणाजी खाली बसा. अध्यक्ष महोदय राणाजी खाली बसा. उत्तर ऐका. ही रेल्वे सेंट्रल प्रोव्हिजन्स कंपनी लिमिटेड या खाजगी कंपनीची होती, ठीक आहे तपासून. आता नाही आहे. तसेच या रेल्वे संदर्भातील जो करार स्वातंत्र्यपूर्व काळात सेंट्रल प्रोव्हिजन्स रेल्वे कंपनी लिमिटेड आणि तत्कालीन सेक्रेटरी ऑफ स्टेट यांच्या दरम्यान झालेला होता. तथापि सदरू कराराचा कालावधी 30 जून 2023 रोजी संपुष्टात आला असल्याने हा रेल्वे मार्ग आता रेल्वेची मालमत्ता झालेली आहे आणि मध्य रेल्वे याच्या अधिपत्याखाली हा रेल्वे मार्ग आहे. चला पुढे लक्षवेधी क्रमांक 3 श्री प्रताप सरनाईक. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 3. प्रतापजी एक मिनिट. अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं अध्यक्ष महोदय आणि ते असं म्हणाले की त्या ठिकाणी मध्य रेल्वे कडनं ही प्रक्रिया सुरू झाली आहे. अध्यक्ष महोदय सन्माननीय खासदार नवनीत रवी राणा यांनी प्रश्न उपस्थित केल्यावर केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी दिलेलं उत्तर आहे आणि त्यामध्ये असं म्हटलंय की बाबा मूर्तिजापुर अचलपुर ही जी रेल्वे है उपरोक्त संबंध में आपको अवगत कराया जाता है कि शकुंतला रेलवे के एक प्राइवेट कंपनी सेंट्रल प्रोविन्सेस रेलवे कंपनी लिमिटेड ओन करती है. आता हे आताच पत्र आहे साहेब 2022 आहे. बरं घ्या आपण 2022 आहे. अध्यक्ष महोदय आज मला प्रश्न तर विचारू द्या. पण मला प्रश्न तर विचारू द्या. विचारा प्रश्न. आपण माझा प्रश्न पूर्ण झालाय का? आज माझा प्रश्न मी डेव्हलप करतोय प्रश्न. 2022 ला आलो तर 23 ला येतो. मग त्यामुळे ते तुम्ही तुमच्या बाजूला करा. आशिष शेलारजी बोला आपण. अध्यक्ष महोदय 2022 ला हे उत्तर आलेलं आहे. त्यामुळे पुढे असं म्हटलंय की मध्य रेल्वे ही गतिविधी कार्यक्रम सुरू केलेला म्हणजे मध्य रेल्वेने औपचारिक प्रक्रिया प्रारंभ की आहे. माझा प्रश्न आहे मध्य रेल्वेने ही प्रायव्हेट कंपनी ओन केली आहे का? ती कधी केली आणि ती केल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या अगोदरच्या कंपनीचे एम्प्लॉई हे मध्य रेल्वेने आता आपल्या शेड्यूलवर घेतलेत का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय मी यापूर्वीच सांगितलं की हा जो करारनामा होता हा 30 जून 2023 रोजी संपुष्टात आलेला आहे. मध्य रेल्वेच्या अधिपत्याखाली आता ही रेल्वे आहे आणि म्हणून या नॅरो गेजचं ब्रॉड गेज मध्ये रूपांतर करणं या संदर्भातला हा प्रमुख विषय आहे आणि त्या संदर्भामध्ये आपला निर्णय झाला की मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेतली जाईल. केंद्र शासनाच्या रेल्वे विभागाला या संदर्भातलं महत्व अधोरेखित करून लवकरात लवकर हा रेल्वे मार्ग लावण्यासाठी प्रयत्न केले जातील. नाही आता नाही आता अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज अतिशय महत्वाची लक्षवेधी या सभागृहामध्ये आपण लावायची संधी दिल्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय समाजामध्ये तृतीयपंथी हा जो एक समाज आहे
प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये 40 ते 45 हजार तृतीयपंथी आहेत. पूर्वीच्या काळामध्ये ह्या समाजाला किन्नर असं संबोधलं जायचं. 2018 मध्ये अध्यक्ष महोदय या किन्नरांसाठी वेगळं महामंडळ निर्माण करण्याची भूमिका राज्य शासनाची होती आणि राज्य शासनाने ती निभावली. गेल्या 5 वर्षामध्ये जो आज उत्तरामध्ये अहवाल प्राप्त झालेला अध्यक्ष महोदय, त्या अहवालाच्या अनुषंगाने असं दिसतं की राज्य शासन अतिशय सकारात्मक भूमिका प्रामुख्यानं सामाजिक न्याय विभाग त्यासाठी घेत आहे. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय विभागाने जरी सकारात्मक भूमिका घेतली असेल तरी वस्तुस्थिती अशी आहे की अजूनपर्यंत ह्या 5 ते 6 वर्षामध्ये महामंडळ स्थापन झाल्यापासून त्या महामंडळाचं कुठलंही कार्य चालू झालेलं नाही. त्या महामंडळामध्ये सदस्यांची नेमणूक झाली नाही. दरवर्षी विविध माध्यमातून, अर्थ खात्याच्या माध्यमातून 15 कोटी रुपये, 10 कोटी रुपये याच्यासाठी बजेट ठेवलं जातं, पण त्या बजेटचा उपयोग सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून केला जात नाही. अध्यक्ष महोदय, योगायोगानं ह्या किन्नरांचा जो प्रमुख आहे, जो राज्याचं नव्हे देशाचं नेतृत्व जागतिक पातळीवर लक्ष्मीनारायण त्रिपाठी नावाचा एक किन्नर आहे. अध्यक्ष महोदय, योगायोगानं तो माझ्याच मतदारसंघामध्ये आणि प्रामुख्यानं ठाण्यामध्ये राहतो. अतिशय मोठ्या एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेला हा किन्नर आज राज्याचं आणि देशाचं नेतृत्व जागतिक पातळीवर करतोय. अध्यक्ष महोदय, त्यांनी त्याच्या वेदना, त्या समाजाबद्दलच्या भावना किंवा माझ्याकडे व्यक्त केल्यात. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा त्याबाबतची माहिती त्यांना दिली की अतिशय दारुण अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, आणि योगायोगानं काही दिवसापूर्वी एका टीव्ही चॅनलच्या माध्यमातून या किन्नरांना पुणे महापालिकेमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून नेमणूक केली असं जेव्हा माझ्या लक्षात आलं आणि मला बघण्यात आलं तेव्हा मला थोडंसं हायसं वाटलं. अध्यक्ष महोदय, की कुठेतरी कुठली तरी महापालिका ह्या तृतीयपंथीयांना किंवा ह्या किन्नरांना सामाजिक जाणीव लक्षात घेऊन कुठेतरी संधी उपलब्ध करून देतात. अध्यक्ष महोदय, अतिशय सकारात्मक भूमिका पुणे महापालिकेने घेतली. खासगी सुरक्षा रक्षक म्हणून नेमणूक करत असताना 10 ते 15 किन्नरांना त्यांनी स्थान दिलं. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न क्रमांक 1 की या तृतीयपंथीयांची जी आपण महामंडळ निर्माण केलेलं आहे ते महामंडळ कार्यान्वित कधी होणार? त्यांच्यामध्ये जे सदस्य अद्यापपर्यंत नेमणूक झालेले नाही त्या सदस्यांची नेमणूक कधी करणार? 15 कोटी रुपयाचा अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली अध्यक्ष महोदय, पण त्याचा खर्च मात्र होत नाहीये. त्या खर्चाला केव्हा सुरुवात करणार? कारण त्यांच्या छोट्या छोट्या मागण्या आहेत. अध्यक्ष महोदय, प्रत्येक समाजाला ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे आणि हा किन्नर समाज हा काही आज निर्माण झालेला नाही. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर महाभारतामध्ये आणि रामायणामध्ये ह्या किन्नरांचा समावेश आहे किंवा किन्नरांबाबतची माहिती आपल्याला उपलब्ध होते. अध्यक्ष महोदय, हा समाज वंचित आहे. त्यांना सार्वजनिक क्षेत्रामध्ये मुतारी नाहीये. त्यांना सार्वजनिक क्षेत्रामध्ये रेल्वेमध्ये प्रवास करत असताना त्यांना बसण्याची जागा नाहीये किंवा बोगी उपलब्ध नाहीये. अध्यक्ष महोदय, नोकरीमध्ये त्यांना स्थान नाहीये. आपल्या सामाजिक न्याय विभागाने जी माहिती दिली अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की पोलीस खात्यामध्ये सुद्धा त्यांची भरती होणार. अरे पण केव्हा होणार? त्यांना न्याय कधी मिळणार? ही भूमिका मात्र राज्य शासनाने स्पष्ट केलेली नाही. अध्यक्ष महोदय, माझी पहिली माननीय मंत्री महोदयांना एक विनंती आहे की ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण खरोखर या किन्नरांना जर तृतीयपंथीयांना न्याय द्यायची असेल तर आज ही भूमिका आपण स्पष्ट करावी. राज्य शासनाच्या वतीनं प्रश्न क्रमांक 1, राज्य शासनाच्या वतीनं जे महामंडळाचं निर्माण 2018 साली करण्यात आलेलं ते महामंडळ कधीपासून कार्यान्वित होणार आणि त्यामध्ये कार्यान्वित होणार म्हणजे त्यामध्ये जी सदस्य अजूनपर्यंत घेतलेले नाही ते सदस्य आपण केव्हा घेणार? दुसरं महत्वाचं, ह्या किन्नरांना स्थान देण्यासाठी समाजामध्ये जसं पुणे महापालिकेने धाडसी पाऊल उचललं तसंच राज्यातील इतर महापालिकांमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये ज्या ज्या ठिकाणी खासगी सुरक्षा रक्षकांची किंवा इतर गोष्टींसाठी नेमणूक करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी त्यांना ते स्थान देणार का? आणि मी लक्षवेधीच्या माध्यमातून जे काही छोटे छोटे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत म्हणजे मुतारीची व्यवस्था असू द्या किंवा सार्वजनिक क्षेत्रामध्ये त्यांना काही सुविधा देण्याची व्यवस्था असू द्या किंवा गृहनिर्माण मंडळाच्या माध्यमातून त्यांना घरं देण्याचा एखादा प्रस्ताव असू द्या, सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून ही भूमिका सामाजिक न्याय विभाग आणि राज्य शासन केव्हा स्पष्ट करणार? चला मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रताप सरनाईक साहेबांनी एका अत्यंत महत्वाच्या संवेदनशील अशा विषयावरती लक्षवेधी उपस्थित केलेली आहे. याच्यामध्ये सन्मान्य सदस्य महोदय म्हटले, सरनाईक साहेब म्हटले तसं तृतीयपंथी यांचे हक्काचे संरक्षण आणि कल्याण मंडळ हे राज्यस्तरावरती आपण 13/12/2018 रोजी या ठिकाणी आपण स्थापन केलेलं आहे. परंतु त्याच्यावरती जे अशासकीय सदस्य नेमायचे आहेत, सन्मान्य सदस्य सरनाईक साहेब म्हणतात ते वस्तुस्थिती आहे की ती नेमणुका थांबलेल्या आहेत. येणाऱ्या 2 महिन्यात
या अशासकीय सदस्यांच्या नेमणुका या राज्यस्तरीय महामंडळावरच्या पूर्ण केल्या जातील. नंबर 1. त्याचबरोबर या विभागीय स्तरावर सुद्धा महसूल आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली अशा पद्धतीचं मंडळ एक नेमलेलं आहे आणि जिल्हा स्तरावरती जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली असं मंडळ नेमलेलं आहे. जसं राज्य स्तरावरच्या नेमणुका 2 महिन्यामध्ये पूर्ण केल्या जातील अशासकीय सदस्यांच्या, तशा विभागीय स्तरावरच्या आणि जिल्हा स्तरावरच्या ह्या अशासकीय सदस्यांच्या नेमणुका सुद्धा निश्चितपणाने सन्माननीय अध्यक्ष महोदय 2 महिन्याच्या आत या ठिकाणी पूर्ण केल्या जातील. ज्या काही योजना तृतीयपंथीयांच्यासाठी या ठिकाणी आपण लागू केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण त्यांना बीज भांडवल देण्याची एक योजना प्रस्तावित आहे. नागपूर सुधार प्रन्यासनी काही त्यांच्या सदनिका या तृतीयपंथीयांच्यासाठी देण्याकरता म्हणून सुद्धा त्यांनी या ठिकाणी सकारात्मकता दर्शवलेली आहे. तृतीयपंथीयांच्यासाठी आपण आरोग्य शिबिर वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केले. जवळपास 3775 तृतीयपंथीयांनी त्या ठिकाणी त्या आरोग्य शिबिरांचा लाभ घेतलेला आहे. आपण सेवा पोलिसांच्या सेवा परीक्षा असतील, पोलीस शिपाई असतील, चालक असतील, उपनिरीक्षक पर्यंत या पदांच्यासाठी सेवा प्रवेशांच्या नियमात सुद्धा या ठिकाणी आपण सुधारणा केलेली आहे. तृतीयपंथीयांना नवीन शिधापत्रिका या सुद्धा प्राधान्याने देण्याच्या सूचना अन्न आणि नागरी पुरवठा विभागाला या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत. सन्मान्य सदस्य प्रताप सरनाईक साहेबांनी एक अत्यंत चांगली या ठिकाणी सूचना केली की पुणे महानगरपालिकेने जी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरती केलेली आहे ती भरती करताना काही तृतीयपंथी लोकांना त्याच्यामध्ये त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या सुरक्षा रक्षकांच्या पदांमध्ये भरती केलेली आहे. तर नक्कीच पुणे महानगरपालिकेनं काय या ठिकाणी कशा पद्धतीने ती भरती केली, ती तृतीयपंथीयांना भरताना तिचे काय मेरिटचा निकष लावला का फिजिकल फिटनेसचा निकष लावला, ह्या सगळ्या गोष्टी तपासून घेतल्या जातील. जर पुणे महानगरपालिका करत असेल तर त्या धर्तीवर इतर महानगरपालिकांनी सुद्धा तशा पद्धतीचा प्रयत्न करावा अशा सूचना इतर महानगरपालिकांना दिल्या जातील. सन्माननीय वर्षाताई गायकवाड. देतो तुम्हाला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. सन्मान्य मंत्री महोदय, काय दुर्दैवाने घरातले कुटुंबिक पण त्यांना स्वीकारत नाहीत आणि समाज पण त्यांना स्वीकारत नाही. आणि मग दुर्दैवाने सन्मान्य अध्यक्ष महोदय, हे जे तृतीयपंथी आहेत त्यांना तुम्हाला माहिती आहे आयदर सेक्स वर्क किंवा मग ते बधाईचे बर्थडेमध्ये किंवा लग्नामध्ये जाऊन मागणं आणि तिसरा म्हणजे भीक मागणं, हेच दुर्दैवाने त्यांच्या नशिबी व्यवसाय त्या ठिकाणी आलेले आहेत. आता नवीन पिढी ही शिकत आहे, समाज सुद्धा सुधारत आहे. अशा वेळेला आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिला तिसरं धोरण केलं होतं ज्याच्यामध्ये एक स्पेसिफिक त्यामध्ये तृतीयपंथीयांसाठी सुद्धा काय काय गोष्टी केल्या पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची, कारण त्यावेळेला आम्ही त्यांच्याशी खूप चर्चा केली होती. त्यांच्या संघटना असतील त्यांच्याशी जाऊन बसून आम्ही त्या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय चर्चा केल्या होत्या आणि त्याच्यानंतर हे महामंडळ आम्ही त्या ठिकाणी स्थापन केलं की त्यांना न्याय द्यायचा असेल तर त्यांच्यासाठी एक जे कल्याणकारी योजनेसाठी महामंडळ तयार केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये 30 मंडळी असली पाहिजेत प्रतिनिधी करायला, ही मागणी त्यावेळी आम्ही केली आणि त्याप्रमाणे ते महामंडळ आपलं तयार झालं. आता दुर्दैवाने तुम्ही सांगितलं की मेंबर नाही आहे, ते तुम्ही सांगताय की 2 महिन्यामध्ये. खरं तर माझी अपेक्षा की 2 महिन्याची आवश्यकता नाही, तुम्ही या महिनाभरामध्ये किंवा 8 दिवसामध्ये ते महामंडळाची पहिली स्थापना करावी, ही माझी पहिली त्या ठिकाणी आपल्याला विनंती राहील. पण सगळ्यात महत्वाची सन्माननीय अध्यक्ष महोदय गोष्ट आहे ती त्यांना सन्मानाने जीवन कसं जगता येईल आणि त्यासाठी मला असं वाटतं की आता जी मंडळी शिकलेली आहेत, जसं तुम्ही पुणे महानगरपालिकेचा उल्लेख करताय, आपल्याला त्यांना समांतर आरक्षण देता येईल का? कारण प्रकल्पग्रस्तांसाठी किंवा इतर लोकांसाठी आपण एक समांतर त्या तऱ्हेने आरक्षण देतो ज्याच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळू शकतात. अशाच तऱ्हेचं यांना आपल्याला काय करता येईल का, हा माझा दुसरा प्रश्न आहे की आपल्याला त्यांना समान आरक्षण वगैरे काही देता येईल का आणि त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्यासाठी उपलब्ध करून देता येईल का. तिसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय, की हे जेव्हा म्हणजे मी स्वतः अनुभव घेतले, मी त्यांच्यावर काम केलंय म्हणून, ज्यावेळी ते ऑफिसमध्ये कामाला लागतात किंवा कुठे सार्वजनिक जीवनामध्ये काम करायला लागतात, खूप लोकांना तिथे सेन्सिटायझेशन नसतं, तिथे खूप लोकांना समुपदेशनाची आवश्यकता आहे. तिथलं वातावरण एवढं असं असतं की यांना सातत्याने दुजाभाव केला जातो, यांच्याशी थोडं वेगळ्या पद्धतीने वागलं जातं आणि त्यांना नेहमी ह्युमिलेट करण्याचं त्या ठिकाणी काम केलं जातं. त्यामुळे कुठे ना कुठे समाजाचं व्यवस्थापन बदलण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आपण समाज प्रबोधनाचे कार्यक्रम शाळेच्या माध्यमातून असतील, पुढे कॉलेज आणि विविध ठिकाणी असतील, ऑफिसेस असतील, त्या ठिकाणी करण्यासंदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण त्या गोष्टी केल्या पाहिजेत. तुम्ही खरं बीज भांडवलाचा उल्लेख केलात, मला आपल्याकडून माहिती पाहिजे की किती तृतीयपंथीयांना आपण बीज भांडवलाची उपलब्धता करून दिली, कारण मला माहिती आहे की जे क्रायटेरिया लागतात, जसं मुळात आपण सांगितलं की रेशन कार्ड,
जर बीज भांडवल पाहिजे असेल तर रेशन कार्ड पाहिजे, आपल्या बँकेमध्ये अकाउंट पाहिजे. त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण जे म्हणताय ना, एवढी परिस्थिती जेवढी त्यांच्यासाठी सोपी नाहीये जेवढी आपण बघताय तेवढी. त्यामुळे मला मी 3 प्रश्न विचारले की किती लोकांना तुम्ही बीज भांडवल त्या माध्यमातून दिलेलं आहे हे मला त्या ठिकाणी सांगण्यात आलं. सन्माननीय अध्यक्ष महाराज, मी सन्मान्य सदस्य वर्षाताई गायकवाडांना या निमित्ताने एवढंच सांगेन की आपण नवीन रेशन कार्ड देण्याचं या ठिकाणी धोरण स्वीकारलेलं आहे. तशा सूचना आपण अन्न नागरी पुरवठा विभागाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. या अनुषंगाने मी जे मगाशी बीज भांडवलाचा योजनेचा उल्लेख केला, आपण सामाजिक न्याय विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली सन्मान्य अध्यक्ष महाराज एक समिती स्थापन केलेली आहे आणि या समितीला बीज भांडवलाची योजना असेल किंवा त्यांना मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी जसं आपण ग्रामीण भागामध्ये महिला बचत गटांची एखादी योजना असती, अशा ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या एकत्र करून या तृतीयपंथींच्यासाठी कशी लागू करता येईल याच्यासाठी सचिव सामाजिक न्याय यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे. 3 बैठका या समितीच्या झालेल्या आहेत आणि आजच या लक्षवेधीचं ब्रीफिंग घेण्यापूर्वी मी त्या समिती प्रमुखांशी चर्चा केलेली आहे. 1 महिन्याच्या आत आपण त्यांना अहवाल मागितलेला आहे. जो काय त्यांचं प्रारूप येईल, अहवाल येईल, कशा योजना राबवाव्यात त्याच्यावर विभागामार्फत अगोदर चर्चा केली जाईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपमुख्यमंत्री महोदयांच्या संमतीनं मान्यतेनं या बाबतीतला पुढील निर्णय घेतला जाईल. नंबर 1, मान्य वर्षाताई, मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे की मागे एक 6 महिन्यापूर्वी योगायोगानं वर्षा निवासस्थानी माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर मी होतो आणि एक तृतीयपंथीयांचं शिष्टमंडळ माननीय सीएम साहेबांना भेटायला आलो आणि त्यांनी एक त्यांचं निवेदन दिलं होतं. त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करताना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्हाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी, स्ट्रीमलाईन मध्ये आणण्यासाठी ज्या ज्या योजना कराव्या लागतील त्या योजना शासनाच्या वतीने या ठिकाणी केल्या जातील आणि मलाच त्यावेळी सीएम साहेबांनी सांगितलं की तुम्ही थोडंसं याच्यामध्ये लक्ष घाला. त्यामुळे मी स्वतः त्या सचिवांच्या बरोबर बोललेलो आहे आणि गतीनं काम सुरू आहे. 1 महिन्याच्या आत हा अहवाल आला की आपण निश्चितपणे एक चांगली योजना या मंडळामार्फत असेल किंवा राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभागांमार्फत असेल या तृतीयपंथीयांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं जीवनमान समाजाच्या स्ट्रीमलाईन मध्ये आणायचा निश्चितपणानं राज्य सरकारकडून एक कृती कार्यक्रम तयार केला जाईल आणि प्रभावीपणे तो अंमलबजावणी केला जाईल. शेवटचा प्रश्न अनिल देशमुख. अनिल देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, नाही ताई आता बोलू तुम्ही. सामाजिक न्यायाचे विषय आम्ही मांडतो या ठिकाणी. आता दुर्दैवाने त्यांच्याकडे फक्त चार्ज आहे. मागच्या वेळेस सन्मान्य मंत्री संजय राठोड साहेबांकडे चार्ज होता अधिवेशनाच्या काळात. आता सन्मान्य मंत्री महोदय शंभूराज यांकडे चार्ज आहे. उत्तर देतात अधिवेशनामध्ये सन्मान्य अध्यक्ष तर हे पूर्ण विभागाच्या खात्याला मंत्री नाही कसं मिळणार त्या खात्याला वर्षाताई अध्यक्ष उत्तर महोदय? हे विभागाच्या वतीनं दिल्या जाते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, द्या उत्तर. सन्मान्य वर्षाताई गायकवाडांना मी आश्वासित करू इच्छितो की मान्य मंत्री महोदय संजय राठोड साहेब असतील किंवा मी असेल, आम्ही दोघंही या प्रभार हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्याकडे त्या वेळेपुरता सोपवलेला आहे. मी आपल्याला एवढं आश्वासित करतो, जे आश्वासन या सभागृहामध्ये आम्ही दिलेलं आहे ते सरकार म्हणून, शासन म्हणून निश्चितपणाने त्याची अंमलबजावणी पूर्तता शासनाकडनं केली जाईल. सन्माननीय अनिल देशमुख. आता नाही मराठी नाही आता नाही. अध्यक्ष महोदय, 16 लक्षवेधी आहे. ऐका माझं नाही माझा ऐका. 16 लक्षवेधी आहे आणि प्रत्येकाने जर प्रश्न विचारला कामकाज राहून जाईल. नाही अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेर. अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न आलेला आहे समलिंगीसाठी मराठी जो शब्द आहे, आता जनरली LGBT या शब्द आता इंग्लिश शब्द रूढ झाला आहे LGBT आणि LGBTच्या अंतर्गत अध्यक्ष महोदय लेस्बियन, गे, बायसेक्शुअल. बोला देशमुख साहेब बोला. LGBT मध्ये अध्यक्ष महोदय लेस्बियन असो, गे असो, बायसेक्शुअल असो की ट्रान्सजेंडर असो, याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, इथे जो माझे 3 प्रश्न अध्यक्ष महोदय, इथे एक प्रश्न वायकर साहेब त्यांना बोलू द्या. बोला देशमुख साहेब बोला. माझ्याकडे पाहून बोला. आणि डिस्टर्ब होते म्हटलं. माझ्याकडे पाहून बोला. माझे 3 प्रश्न आहे. पहिला प्रश्न जो मी परत त्याचा रिपीट करतो. या सन्मान्य सदस्यांनी विचारला की याचं ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड याची स्थापना झाली होती पण त्याच्यामध्ये सध्या कोणतेही काम नाही.
ते गतीनं त्याची सुरुवात व्हावी आणि गतीने त्यामध्ये काम व्हावी. नंबर 1. नंबर 2 असं आहे की सर्वोच्च न्यायालयाने ट्रान्सजेंडर बद्दल त्यांची सार्वजनिक याच्यामध्ये नोकरी त्यांना मिळायला पाहिजे आणि शिक्षणामध्ये त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे शासन काही कारवाई करणार का? नंबर 2. नंबर 3, यांना पोलीस भरतीमध्ये सुद्धा घ्यायचा निर्णय झालेला आहे अध्यक्ष महोदय. फक्त या तृतीयपंथीयांना सर्वसाधारण श्रेणीत समाविष्ट केल्यामुळे यांना सर्वसाधारण श्रेणीत समाविष्ट केल्यामुळे ते पात्र असून सुद्धा स्पर्धेतून वगळले जातात. याच्यासाठी राज्य शासन काय पावले उचलणार? याची मला 3 प्रश्नाची उत्तर द्यावी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पहिल्या प्रश्नाचं सन्माननीय देशमुख साहेबांनी जो प्रश्न विचारला की राज्याचं जे मंडळ आहे तृतीयपंथीयांचं कल्याणकारी मंडळ, याच्यावरच्या नेमणुका मी मगाशी म्हटलं तसं 2 महिन्याच्या आत प्रक्रिया पूर्ण केली जाईल. त्याचं कारण सन्माननीय अध्यक्ष महोदय, या नेमणुका करताना आपल्याला ज्या व्यक्तींना अशासकीय सदस्य म्हणून घ्यायचं आहे त्यांचं पोलीस रेकॉर्ड कसं आहे, त्यांचं जुनं ट्रॅक रेकॉर्ड कसं आहे हे सुद्धा तपासून घ्यावं लागतं. त्यामुळे 2 महिन्याच्या कालावधीमध्ये हे पूर्ण केलं जाईल. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाच्या बाबतीत माननीय देशमुख साहेबांनी आता सांगितलं, त्याची माहिती आत्ता माझ्याकडे नाही. त्याची माहिती लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटकडनं मागवली जाईल आणि जे काही कोर्टाचे निर्देश असतील त्या निर्देशानुसार निश्चितपणानं त्याच्यावरती कार्यवाही केली जाईल. चला, शेवटचा प्रश्न विश्वजित कदम. सर्वसाधारण श्रेणीत घेतल्यामुळे त्यांचा पात्र असून सुद्धा स्पर्धेतून ते वगळण्यात येतात. त्याच्यासाठी होम डिपार्टमेंट काही सुधारणा करणार का? तुम्ही त्यांनी उत्तर देऊ शकले नाही तरी होम मिनिस्टरची तुम्ही कन्सल्ट करून त्याबाबत उत्तर द्यावं. या बाबतीतला निर्णय माननीय गृहमंत्री महोदयांशी चर्चा करून मगच घेतला जाईल. आपण एक अत्यंत महत्वाच्या आणि संवेदनशील विषयावर आपण चर्चा करतोय. तृतीयपंथीयांचा संरक्षण करणं, त्यांचा विकास करणं हे आपलं सगळ्यांचं नैतिक कर्तव्य. देसाई साहेब, मला एकच विनंती आहे की हे सगळे विकासाच्या योजना त्यांच्यासाठी राबवत असताना एक सर्वात मोठा त्यांच्या दैनंदिन जीवनातला त्यांना धोका जो पत्करावा लागतो नाईलाजाने, दुर्दैवाने, तो म्हणजे जेव्हा त्यांना ज्या काही दिवसेंदिवस अडचणींना सामोरे जावं लागतं तेव्हा जेव्हा ते पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलीस स्टेशनची पायरी त्यांना चढवावी लागते, तर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांना प्रचंड मोठ्या पद्धतीचा एक त्रास सोसावा लागतो. आणि ह्याच्याकरता सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची यंत्रणा गृह विभागाच्या माध्यमातून या तृतीयपंथीयांच्या तिथल्या ज्या त्यांच्या अडचणी असतात त्या समजून घेऊन त्याला सोडवण्याकरता काहीतरी उभी करायला पाहिजे. कारण हा मोठा जो त्रास आहे त्यांचा, ज्या पद्धती त्यांची अवहेलना होती, ज्या पद्धतीने त्यांना वारंवार मग त्रास होतो, याची कुणी दखल घेतली जात नाही. मग पुन्हा आणखी वेगळ्या सोशल प्रॉब्लेम्स त्याच्यातून निर्माण होतात. तर ह्या बाबतीत देसाई साहेब आपण काहीतरी निर्णय घ्यावा अशी माझी नम्र विनंती. मंत्री महोदय. सन्माननीय सदस्य विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब, आमचे जे सहकारी मित्र आहेत, त्यांनी एक अतिशय चांगली सूचना केली की तृतीयपंथी लोक जेव्हा काही वादामुळं, काही कारणामुळं पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि तेव्हा त्यांना जी वागणूक दिली जाते ती इतर नागरिकांप्रमाणे दिली जात नाही, अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आजच राज्याच्या पोलीस महासंचालकांना सूचना दिल्या जातील, सर्व अधीक्षकांना, सर्व पोलीस आयुक्तांना की अशा पद्धतीनं तृतीयपंथी असले तरी ते मानवच आहेत, त्यांना अशा पद्धतीची अवहेलना न करता त्यांची जी रास्त तक्रार असेल ती जाणून घ्यावी आणि त्यांना सुद्धा चांगली वागणूक पोलीस ठाण्यामध्ये मिळावी, अशा सूचना आजच गृह विभागामार्फत दिल्या जातील. चला, लक्षवेधी क्रमांक 4 ऍडव्होकेट आशिष जयस्वाल. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. एक मिनिट, आशिषजी एक निवेदन करायचं आहे. फक्त पटलावर 2 सेकंदाचं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभेच्या सन 2023च्या द्वितीय पावसाळी अधिवेशनात परराज्यात गेलेल्या वेदांता बॉस्कॉन एअरबस प्रकल्प, सॅफ्रॉन प्रकल्प, बल्क ड्रग पार्क या प्रकल्पाबाबतची श्वेतपत्रिका याबाबतची माहिती 20 नियम 47 अन्वये मी ठेवत आहे. श्वेतपत्रिकेच्या प्रती खणाद्वारे वितरित करण्यात येतील. चला, सन्माननीय सदस्य आशिष जयस्वाल. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. सन्माननीय अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, दिव्यांगाच्या शाळेच्या संदर्भामध्ये ही लक्षवेधी आहे आणि माझी विनंती आहे की आपण थोडासा मला प्रश्न विचारायला पुरेसा वेळ द्यावा. अध्यक्ष महोदय, अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की शासनाने दिव्यांग धोरण 2018ला जाहीर केले
20 फेब्रुवारी 2019ला त्याचा शासन निर्णय निघाला आणि आता सरकारने दिव्यांग मंत्रालय देखील जाहीर केलं. परंतु प्रत्यक्षामध्ये फील्डमध्ये काय सुरू आहे अध्यक्ष महोदय? फील्डमध्ये लाल फिताशाही कारभार सुरू आहे. मी अतिशय दुःखाने सांगतो की ज्या पालकांचं जे दुःख आहे, जे दिव्यांग मुले जिथे शिकतात त्यांच्या शाळा कोणी उघडायला तयार नाही. ज्या दिव्यांगाच्या शाळा सुरू आहे वर्षानुवर्षापासून, त्या माननीय मंत्री महोदय, ज्या दिव्यांगाच्या शाळा वर्षानुवर्षापासून सुरू आहे त्यांना अनुदान नाही, त्यांना मान्यता नाही आणि सर्वात दुःखाचे की त्यांच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांच्या पदभरतीच्या संदर्भामध्ये धोरण नाही. अध्यक्ष महोदय, सरकारने असे 19 जुलै 2003ला शासन निर्णय काढून 2002 पूर्वीच्या जेवढ्या शाळा त्याला अनुदान द्यायचा निर्णय घेतला, परंतु दुर्दैवाने आपला विभाग त्या शाळेला देखील मंजुरी देत नाही. एवढंच नाही, तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे आणि आता विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्या शाळेला मंजुरी दिली त्या शाळेलाही वित्त विभाग पैसे, निधी आणि पदमंजुरी द्यायला तयार नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये वेगवेगळ्या याचिकेमध्ये 2 सप्टेंबर 2013ला हायकोर्टाने निकाल दिला की दिव्यांगाच्या शाळेच्या संदर्भामध्ये धोरण तयार करा. 6 सप्टेंबर 2021ला परत सरकार हायकोर्टाने सांगितलं की धोरण तयार करा. 2013 पासून 2023 झालं. काय सुरू अध्यक्ष महोदय? बैठका, आढावा, चर्चा, त्रुट्या, अहवाल, धोरण, रोज आराखडा, निकष. 10 वर्षापासून झालं ना अध्यक्ष महोदय. आणि ज्यांच्या शाळेला मंजुरी द्यायची आहे स्पेशल केस म्हणून काही लोकांना मात्र मंजुरी दिला जात आहे आणि जे गरीब आहे बिचारे त्यांचा कोणी मायबापानी वाली नाही आहे. ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय. म्हणून माझे 2 प्रश्न आहे माननीय मंत्री महोदयांना की आपल्या 19 जुलै 2003च्या GR मध्ये 2002च्या पूर्वीच्या जेवढ्या शाळा आहे त्या शाळेला आपण अनुदान आणि पदनिर्मिती आपण करणार काय? कारण की हा GRशी सुसंगत आहे. आणि दुसरं की ज्या शाळा अहवाल, बृहत आराखडा आणि निकष हे ठरवल्याने शासनाचा चूक आहे. मग शासनाची चूक असताना आपण कायदा पारित केला, सरकारी कर्मचाऱ्यांनी कर्तव्य पार पाडण्यास होणारा विलंब प्रतिबंध अधिनियम, सेवा हमीचा कायदा आपण पारित केला या विधानसभेत. आणि हे सर्व होऊन जर आज तुम्ही 10 वर्षापासून अहवाल तुम्ही तयार करू शकला नसाल तर अपयश तुमचा आहे. याची शिक्षा त्या सर्वसामान्य दिव्यांगाच्या शाळेने का भोगावी अध्यक्ष महोदय? आणि म्हणून या सर्व परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय त्यांची पिडवणूक होत आहे. मी त्या शाळेत जातो, असंख्य सदस्य जातात अध्यक्ष महोदय आणि हे दिव्यांग सर्व अनुदानापासून वंचित आहे. म्हणून माझी विनंती आहे की सरकार जर सकारात्मक आहे, माननीय मुख्यमंत्री संवेदनशील आहे, तर अजून किती दिवस यांना आपण तात्काळच बसवणार? आणि हे वित्त विभागाचे जे अधिकारी तुमचे आदेश आणि मुख्यमंत्र्यांचे आदेश पाळत नाही त्यांना घरचा रस्ता आपण दाखवणार काय? हे माझे प्रश्न आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य ऍडव्होकेट आशिष जयस्वाल साहेबांनी दिव्यांगांच्या ज्या शाळा राज्यामध्ये आहेत त्या अनुषंगानं 2 महत्वाचे विषय, एक तर त्यांची पदनिर्मिती किंवा पदमान्यता देणे. ज्या शाळांना पहिल्यांदा आपण मंजुरात दिलेली आहे परंतु त्यांची पदनिर्मिती नाही झालेली आणि पदनिर्मितीला मान्यता न झाल्यामुळे त्यांना अनुदान मिळालेलं नाही, हा एक प्रश्न विचारला. त्याचं पहिल्यांदा या ठिकाणी उत्तर देतो की आपण या अनुषंगानं शासन अनुदानित दिव्यांगांच्या शाळा, कार्यशाळा यामधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन आणि वेतनेतर अनुदानामध्ये 8% वेतनेतर खर्च, 75% इमारत भाडे अशा पद्धतीचं अनुदान या ठिकाणी आपण देतोय. 8/4/2015ला एकूण 123 शाळांना माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने अनुदान तत्वावर मान्यता देण्यात आली असून 6/11/2018च्या शासन निर्णयामुळे सदर विशेष शाळा कार्यशाळांना 2464 पदांना आपण मान्यता दिलेली आहे. याच्यामध्ये माझं ऐकून घ्या अगोदर, याच्यामध्ये ज्या पदांना मान्यता दिलेली आहे त्या पदांना वेतन म्हणजे ज्या वेतन श्रेणीमध्ये मान्यता दिली असेल त्याप्रमाणे त्यांच्या पुढच्या सवलती निश्चितपणाने क्रमप्राप्त आहेत. सन्मान्य सदस्य म्हणतात त्याप्रमाणे तत्कालीन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काही शाळांना विशेष बाब तत्वावरती मान्यता दिलेली आहे शाळा सुरू करण्याला, परंतु तिथल्या पदनिर्मितीला
आणि त्यांना कशा पद्धतीनं अनुदान द्यायचं पदांना याच्या बाबतीतलं कुठलाही निर्णय अद्याप झालेला नाही. आणि म्हणून आपण या बाबतीत सन्मान्य अध्यक्ष महोदय दिव्यांग कल्याण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी एक समिती स्थापन केलेली आहे. आणि आत्ताच म्हणजे हे अधिवेशन सुरू होण्याच्या दरम्यान 19/7/2023 ला इथून पुढच्या शाळांना मान्यता देताना पदांना मान्यता देताना या सगळ्या बाबतीतले निकष काय असावेत, धोरण काय असावं याचा मसुदा प्रारूप दिव्यांग कल्याण आयुक्तांनी 19/7/2023 रोजी सरकारला सादर केलेला आहे. नुकतंच 15 दिवसापूर्वी ते प्राप्त झालेलं आहे. ते आल्यानंतर त्याची विभागामध्ये त्याची छाननी करून मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी हे प्रारूप ठेवलं जाईल आणि या बाबतीतलं सर्वांकष धोरण हे माननीय मंत्रिमंडळासमोर मान्यतेकरता लवकरात लवकर ठेवलं जाईल. चला हा. माझे 2 प्रश्न होते की 2003च्या शासन निर्णयानुसार 2002 ऑक्टोबर 2002 पूर्वीच्या जेवढ्या शाळा होत्या त्या सर्व शाळेला आपण आता नियमानुसार मंजुरी द्यायची, ते देणार का? माझा दुसरा प्रश्न असा अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाचा की हे जे अहवाल आहे हे काही आता पहिल्यांदा सादर झालेला नाहीये दिव्यांग आयुक्ताकडून. हा अहवाल वारंवार सादर केला जातो. जेव्हा अहवाल सादर केला 2 त्रुट्या काळाच्या परत त्यांच्याकडे पाठवून द्यायचा, परत 1 वर्ष. हे सुरू अध्यक्ष महोदय मी हे सांगून राहिलो, आपल्या लक्षात आणून देऊन राहिलो. म्हणून माझा प्रश्न अतिशय स्पष्ट आणि प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय की आपण अनेक शाळेला, मी आपल्याला ऑर्डरची कॉपी पाठवतो की या निकषाच्या विरोधात जाऊन मान्यता दिली पदमंजुरीला. माझ्याकडे आदेशाची प्रत आहे, मंजुरी दिलेली आहे. तुमचा आराखडा जेव्हा तयार करायचा करा, मला काही अडचण नाही. अजून 6 वर्ष लावा, मला काही अडचण नाही आहे. परंतु ज्या शाळा वर्षानुवर्षापासून सुरू आहे, तुम्ही निकष कशाचे ठरवा नवीन शाळा उघडण्याचे, परंतु ज्या शाळा वर्षानुवर्षापासून सुरू आहे ते एक विद्यार्थी शौचालय तिथंच करतो, त्याला मेंटेन करण्यासाठी एक टीचर लागतो. हे 15 वर्षापासून बिनपगारी काम करून राहिले अध्यक्ष महोदय. आणि या सर्व लोकांची पिळवणूक कोणाची होते? त्या दिव्यांगाची. म्हणून माझी विनंती आहे की या धर्तीवर जेवढे आपल्याकडे प्रस्ताव आहे तुम्ही निकष ठरवा. मला माहित आहे तुमचे निकष मी मुंडे साहेबांपासून अनेक मंत्र्यांपासून फॉलोअप करत आहे. हे सुरू अध्यक्ष महोदय कागदे घोडे नाचवणं. म्हणून माझी विनंती आहे की हे माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मंजुरी कशाला दिली की आमचा धोरण तयार करायला मला विलंब लागत आहे. हे काही टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये होत नाही आहे आणि त्यामुळे ते दिव्यांगाची पिळवणूक होऊ नये म्हणून त्यांनी विशेष बाब म्हणून मान्यता दिली, म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिली. मग वित्त विभागाला नाकारणारा कोण होता अध्यक्ष महोदय? म्हणून माझी विनंती आपल्याला अशी राहणार आहे की दिव्यांगाच्या संदर्भामध्ये शासन संवेदनशील आहे. आपण सरसकट अशा शाळांना जे विद्यार्थी आहे, ऍडमिशन आहे, सर्व सोयी सुविधा आहे, मग त्या शाळेला मान्यतेसाठी अजून किती दिवस आपण तात्काळ ठेवणार. म्हणून माझी विनंती आहे की आपण एक तर टाइम बाउंड कार्यक्रम सांगा की इतक्या तारखेच्यात आम्ही धोरण तयार करून मी आपलं विड्रॉल करतो. परंतु जर या तारखेपर्यंत विशिष्ट तारखेपर्यंत जर धोरण झालं नाही तर मग आम्ही सर्व शाळेला मान्यता देऊन आणि अनुदान देऊन पद्म निर्मिती करू असं जाहीर करून टाका. चला मंत्री महोदय. सन्माननीय सदस्य आशिष जयस्वाल साहेब ॲडव्होकेट आहेत, त्यामुळं त्यांना नियम माहिती आहेत. अशा पद्धतीनं 2003 पूर्वीच्या म्हणजे जवळपास 20 वर्षापूर्वीच्या सुरू असणाऱ्या शाळा त्यांना आपण सांगताय की आता इन्स्पेक्शन करू नका, निकष लावू नका, तपासणी करू नका, क्वालिफाय ऐका ठीक आहे मी मागं घेतो माझे शब्द, पण निकष तर लावले पाहिजेत, तपासणी तर केली पाहिजे. ते पात्र शिक्षक आहेत का नाहीत हे तपासलं पाहिजे, त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे का नाही हे तपासलं पाहिजे. बोला बच्चू कडू साहेब, बोला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, तुम्ही 1952चा नियम वाचला का ते मला सांगा आणि त्या नियमात काय म्हटलंय ते आम्हाला सांगा. ते आम्हाला सांगितलं पाहिजे. पहिले त्या नियमामध्ये तुम्ही वाचून दाखवला म्हणजे हे लक्षवेधी समोर जाईल. 1952चा तुम्ही याच्यात उल्लेख केलेला आहे. काय म्हणतं अध्यक्ष महोदय कलम? या कलमचं पहिले स्पष्टीकरण दिलं पाहिजे
आपण जे उत्तरात छापतो का अधिनियम कलम 52 नुसार तुम्ही या शाळेला समोर सरकता. तर 1900 पहिले उत्तर मला याचं पाहिजे का 1952 ची कलम काय आहे, त्यात काय म्हटलं आहे एक अध्यक्ष महोदय. दुसरं काय म्हणतात अध्यक्ष महोदय, शाळेला मंजुरात दिली का, हे अनुदानित आहे, विनावदानित आहे. विनावदानाला आपण मान्यता त्याला अथवा सगळ्या प्रोसिजर पूर्ण करतोच, म्हणजेच आपण शिक्षकाला दिलेला आहे सगळ्या गोष्टी पूर्ण. फक्त प्रश्न काय, त्याला अनुदानित करणं आहे. आता अशा इतर शाळा, जनरल शाळा, आपण हजारो जनरल विनाअनुदानित शाळा आपण अनुदानित केलेल्या आहे. जनरल शाळेला तुम्ही करताय अनुदानित, कारण तिथं वरते शिक्षक आमदार बसलेले आहे, त्याचा राजकारणामध्ये बराच प्रभाव होते अध्यक्ष महोदय. पण मतिमंद, ज्याला चलता येत नाही, बोलता येत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी असं समजून घ्या ना, आम्ही सोबत आहोत तुमच्या, लागन तर डबल गुवाहाटीला जाऊ, तो विषय नाही अध्यक्ष महोदय. पण माझं असं मत आहे का तुम्ही अधिकार वापरून समजून घेऊन तुम्ही तारीख द्यायला काही हरकत नाही. आशिष जयस्वालनं जे म्हटलं, ठीक आहे, हे तारखेला आम्ही याचं धोरण अंमलात आणू, नाही आणलं तर या ज्या शाळा आहे, प्रश्न कसा आहे का तुम्ही मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब केली ती शाळा निकषात बसली, आणि ज्यांना मुख्यमंत्र्यांना विशेष बाब दिला नाही ते शाळा निकषात बसत नाही. हा कुठला प्रकार आहे? आणि ते मतिमंद विद्यार्थ्यासाठी हे पाप बसतं बरं. हे एवढं पाप होते का याचा काही अंदाज नाही अध्यक्ष महोदय. हे इथं तुम्ही या बाबतीत कंजूसी करू नका. मला वाटतं आम्ही तुमच्या सोबत आहोत, म्हणून तुम्ही सरळ सरळ आशिषजीनं जे सांगितलं त्या पद्धतीने 2 शब्दात उत्तर द्या, नंतर मला अधिक प्रश्न विचारू द्या. आता विचारून घ्या. मला विचार मग विचारू का ढगले बाकीचे. सन्मान्य आमचे सहकारी सन्मान्य बच्चूभाऊंनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे. दिव्यांगांच्या बाबतीत कंजूसीपणा हे सरकार कधीच करणार नाही, कारण शेवटी त्यांच्याबद्दल सुद्धा आपल्याला सगळ्यांना संवेदना आहेत. आणि त्यांना मी मगाशी म्हटलं तसं त्यांना सुद्धा त्या स्थितीतनं बाहेर आणणं आणि चांगल्या वातावरणामध्ये त्यांना राहता यावं, त्यांच्यामध्ये सुधारणा व्हाव्या, हा निश्चितपणानं राज्य सरकारचा प्रयत्न आहे. मी मगाशी एवढंच म्हटलं की ठीक आहे, आता तत्कालीन माननीय मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब कुठल्या निकषावर केली, काय केली याच्या खोलामध्ये मी जात नाही. परंतु आता सुद्धा ज्या शाळा प्रलंबित आहेत, ज्यांना शाळा सुरू करायला मान्यता दिली परंतु विना अनुदान आहे, तर ते अनुदानित करताना त्याच्यासाठी काही धोरण ठरवावं लागेल. दिव्यांग कल्याण आयुक्त जे आपले आहेत त्यांचं एक मिनिट बच्चू अध्यक्ष महाराज माझं ऐकून तर घ्या. आता पूर्ण होऊ द्या ना, उत्तर एक काम करा. अरे नाही, उत्तर पूर्ण होऊ द्या. माझं संपू द्या, उत्तर होऊ द्या ना पूर्ण. हा उत्तर होऊ द्या, मग तुम्ही बोला ना. सन्मान्य अध्यक्ष महाराज उत्तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या, उत्तर झाल्यावर तुम्ही बोला. मी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलेलं आहे की याच्या बाबतीत राज्य सरकार संवेदनशील आहे, कंजूसीपणा राज्य सरकार करणार नाही. परंतु या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या गोष्टींना अनुदान देत असताना त्याला आपण बाकीच्या ठिकाणी 20%, पुन्हा 40%, पुन्हा 80% अशा पद्धतीची टक्केवारी ठरवतो अनुदान देताना. हे दिव्यांग आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे ते याचंच प्रारूप आपल्याकडे देणार आहे की ते कसं असावं, आणि तो निर्णय मी घेणार नाही किंवा इथं कोणी एकटा मंत्री घेणार नाही, मंत्रिमंडळासमोर जाणार आहे. वेळ प्रसंगी माननीय बच्चूभाऊंकडं राज्य दिव्यांग कल्याणाचं महामंडळ नव्यानं केलेलं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सोपवलेलं आहे. त्यांचा ऐका ना बच्चू भाऊ ऐका माझं, ऐका बोला ना. अरे माझं बरं बोला. एक मंडळच तयार नाही ना अध्यक्ष महोदय, मंडळ कुठे तयार आहे? अरे की तुम्ही आम्हाला सभागृहाला या विधानसभेमध्ये एक तारीख सांगून द्या की या 2013 पासून आजपर्यंत धोरण झालं नाही. तुम्ही एक धोरण तारीख सांगून द्या की 1 महिन्यात 2 महिन्यात आम्ही या धोरण तयार करून आणू, असं सभागृहाला आश्वासन द्या. एक मिनिट, माझा प्रश्न होता. आणि त्या तारखेपर्यंत जर सरकार धोरण आणण्यामध्ये अपयशी ठरली तर मात्र जे पात्र आहे, ज्याचा सर्व सर्वेक्षण झालं आहे, ज्याचे पूर्ण रिपोर्ट आलेले आहे, ज्याला श्रेणी मिळाली आहे, ज्यांच्याकडे लायसन्स आहे, शाळा सर्व सुविधा आहे, त्या लोकांना फक्त धोरण नाही आहे म्हणून अनुदान थांबवणार नाही, थांबवता कामा नये.
राज्यात इतर लोकांच्या शाळेला अनुदान आणि दिव्यांगाच्या शाळेला अनुदान नाही, ही बाब योग्य नाही आहे. त्यामुळे माझा जो प्रश्न होता त्याचा स्पेसिफिक उत्तर आपण द्यावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, याचं उत्तर मगाशी मी दिलं होतं, परत प्रश्न रिपीट झाला. मी त्यांना मगाशी सांगितलं होतं की 3 महिन्याच्या आत हा अहवाल आमच्याकडे आलेला आहे, त्याची विभागामध्ये छाननी होईल, तो मंत्रिमंडळापुढे जाईल आणि त्या धोरणाला अंतिम मान्यता 3 महिन्याच्या आत. मी सांगितलं ना आपल्याला, आज तारखेपासून 3 महिन्याच्या आत या बाबतीतलं निश्चितपणानं धोरण नक्की केलं जाईल. नंबर 1. आणि बच्चू भाऊंना मी एवढंच म्हणत होतो की आम्हाला जी माहिती होती, आपल्या अध्यक्षतेखाली जे दिव्यांग मंडळ स्थापन झालेलं आहे त्याचा सल्ला सुद्धा, हा निर्णय घेताना बच्चू भाऊंचा सल्ला, मार्गदर्शन, हा निर्णय करताना निश्चितपणाने घेतलं जाईल आणि दिव्यांगांच्या बाबतीत हे सरकार संवेदनशील आहे. बोला. देतो. अध्यक्ष महोदय, समाजातल्या खर तर परमेश्वरानं जन्म घालत असताना काही थोडक्यात काम प्रश्न अर्धवट विचारा, राहिलं. आपल्याला पुढे जायचंय. अशा मुलांचा हा अतिशय संवेदनाशील प्रश्न अध्यक्ष महोदय आज आपल्या सभागृहामध्ये आलाय. मला आपल्याला सांगायचं आहे की ज्याच्या कुटुंबात अशी मुलं जन्माला येतात त्या आई वडिलांची अवस्था काय आहे ते ह्या सभागृहातल्या प्रत्येक सदस्यानं बघावं, असं मला स्वतः तुम्हा सगळ्यांना सांगावं असं वाटतं. त्या मुलांना वाढवायचं का मारायचं, समाज त्यांची चेष्टा करतोय, ते कसं सहन करायचं. इतर मुलं शाळेला जात असतात, आपली ही मुलं शाळेला जाणार का जाणार नाही हा विचार करत असताना त्यांची काहीतरी सोय व्हावी ही अपेक्षा करायची. असा अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. मला दुर्दैवानं या ठिकाणी सांगावं असं वाटतं की शासनानं ह्या प्रश्नाच्या लक्षवेधीचं उत्तर देत असताना पूर्ण दिशाभूल करणारं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. या उत्तरात जर तुम्ही बघितलं तर सगळ्या महाराष्ट्रात 123 शाळा, त्यांची अवस्था काय आहे ह्याच्याबद्दलच्या भावना त्या उत्तरात आलेल्या आहेत. मी मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक निदर्शनास आणून देऊ इच्छितो. माझ्याकडे एक अशी शाळा आहे की ज्याला 2006 साली 100% अनुदान होतं. 2019 साली त्या शाळेच्या वाढीव विद्यार्थ्यांना मान्यता दिली. वाढीव विद्यार्थ्यांच्या मान्यतेनंतर जी पदसंख्या वाढते त्याला आज अखेर शासन मान्यता द्यायला तयार नाही. आणि ज्या वेळेला ही नसती विभागाकडे गेली त्यावेळेला म्हणते की महाराष्ट्रात कुठल्याही नवीन पदाची निर्मिती करायला बंदी असल्यामुळं तुम्ही दिव्यांग असा, तुम्ही कुठल्याही अडचणीत असा, हे शासन अशा प्रकारचं धोरण राबवणार नाही असं उत्तर त्या ठिकाणी विभागानं दिलेलं आहे. इतकी प्रचंड मोठी चेष्टा या दिव्यांगांची करण्याचं पाप खरं तर ह्या शासनाच्या माध्यमातून सुरू आहे असं मला दुर्दैवानं म्हणावंसं वाटतं. मी स्पेसिफिक मंत्री महोदयांना या ठिकाणी प्रश्न विचारतो की अशा शाळांच्या बाबतीत ज्यांना मान्यता दिलेली आहे, 100% झालेले आहेत, पदमान्यतेचे प्रस्ताव, नवीन पदं द्यायची नाहीत असं कुठलंही धोरण नसताना प्रलंबित आहेत, त्या शाळांचं तुम्ही काय करणार आहात. आणि बच्चू भाऊनी जो विषय लावून धरला होता किंवा आपण आता प्रत्येक ग्रामपंचायतनं सुद्धा त्यांच्या 15व्या वित्त आयोगातनं काही निधी दिव्यांगांसाठी खर्च करावा, त्यांच्यासाठी काही निधीचं आरक्षण करावं, असा जो विचार महाराष्ट्रात मांडायचा प्रयत्न करतोय, तर ह्या दिव्यांगांच्या शाळांच्यासाठी असा काही निधी वेगळा काढून या शाळांना आणि ह्या मुलांना आपण न्याय देणार आहात का? मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विनय कोरे सावकार यांनी जे सांगितलं की 123 शाळा ह्या 2015ला मान्य केलेल्या आहेत, त्यापूर्वीच्या 932 अनुदानित शाळा आहेत आणि त्याच्यामध्ये 46,466 विद्यार्थी आहेत आणि विनाअनुदानित 856 विनाअनुदानित दिव्यांगांच्या शाळा कार्यशाळा आहेत, त्याच्यामध्ये 33,802 विद्यार्थी आहेत. त्यामुळे केवळ 123 शाळा या 2015ला मंजूर केलेल्या आहेत. आणि परत मी जे उत्तर मगाशी बच्चू भाऊ पात्र आहेत, ज्यांच्याकडं विद्यार्थी संख्या आहे किंवा जे निकषामध्ये बसलेले आहेत, त्यांच्यासाठीच या पद्धतीनं दिव्यांग कल्याण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीचा अहवाल आत्ताच 15 दिवसापूर्वी प्राप्त झालेला आहे. तो अहवाल मंत्रिमंडळापुढे ठेवला जाईल आणि आपण जे म्हटला 2022-23ला एकूण 1,155 कोटी हे दिव्यांग शाळांच्या वरती या ठिकाणी खर्च करण्यासाठी आपण तरतूद केलेली होती आणि यंदाच्या वर्षी 2023-24ला 1,375 कोटी रुपयांची तरतूद
त्या दिव्यांग कल्याणाच्या शाळांच्यासाठी या ठिकाणी आपण ठेवलेले पदमान्यतेचा सावकारांचा जो विषय आहे त्या बाबतीत सुद्धा जे प्रस्ताव निकषात असणारे निकष पूर्ण करणारे पदमान्यतेसाठी म्हणून शासनाकडे प्रलंबित असतील अशा सर्व प्रस्तावांची तातडीनं विभागाला छाननी करण्याचे आदेश देऊन त्याला सुद्धा 2 महिन्याच्या आत जे निकषात बसणारे असतील नियमात असतील त्यांना मान्यता देण्याबाबतीत निर्णय घेतला जाईल. चला लक्ष झालं आता सर्व सविस्तर भोंडेकरजी सविस्तर उत्तर आलंय. पुढे जाऊया आता आपण. बरं बोला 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 भोंडेकर. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे काही उत्तर दिलं अध्यक्ष महोदय, मला वाटतं याच्यात अजून काही महत्वाचं मला सांगायचं. थोडक्यात विचारा प्रश्न. अध्यक्ष महोदय जरा मला बोलू द्या. माझा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय, मी 10 लक्षवेधी लावला याच्यावर आतापर्यंत. थोडक्यात बोला अध्यक्ष महोदय. 2002 पूर्वीच्या ज्या शाळा होते 2015ला कॅबिनेटमध्ये जेव्हा आलं अध्यक्ष महोदय, तो मुळात हे 123 नाही 157 शाळा होत्या अध्यक्ष महोदय. त्यामध्ये 123 हे अ ग्रेडचे होते आणि 34 अध्यक्ष महोदय हे ब ग्रेडचे होते. माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की 123ला त्यावेळेस तुम्ही अनुदान पात्र केलं, त्यामधल्या काही शाळांना अनुदान दिलं, काही शाळेला अनुदान दिलं नाही, काही शाळेला 100% दिलं आणि काही शाळेला काहीच दिलं नाही अध्यक्ष महोदय, 50% दिलं. माझा प्रश्न असा, पहिला प्रश्न असा आहे की ह्या 123 शाळां जे अ ग्रेडचे होते आपण किती दिवसात त्यांना 100% अनुदान देणार, हा एक पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि दुसरं आता उत्तर दिलं त्यांनी. आता उत्तर दिलं. अरे अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय आहे. हो नाही त्या अनुदानित शाळेबद्दल ते आता बोललेत ना अध्यक्ष महोदय. मला माहिती, मला मागचे 15 वर्ष. बोला बोला बोला. अध्यक्ष महोदय 15 वर्षापासून भांडतोय मी, मला माहिती आहे. बरं मला 2 मिनिट बोलू द्या. नसेल ना, जर शासनाची नसेल तर नाही बोलत. बोला बोला. अध्यक्ष महोदय पहिला एक प्रश्न आणि दुसरा प्रश्न जो होते जे 34 शाळा ब ग्रेडचे होते त्यांचा अजूनही अत्तापत्ता नाही अध्यक्ष महोदय. तर माझा प्रश्न आहे शासनाला 1 2 3 ट्रिबल इंजिनचं सरकार अध्यक्ष महोदय. आपण म्हणतो महाराष्ट्राला प्रगतीवर नेतो आणि निर्णयामध्ये सक्षम आहोत. माझ्या मंत्री महोदयांना प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, विनंती सुद्धा आहे की ते 34 शाळा होते त्यांना सुद्धा आपण किती दिवसामध्ये कॅबिनेटमध्ये नेऊन अनुदान देणार. आणि तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय की त्यामध्ये जे पहारेकरी आहेत, सफाईगार आहेत आणि मदतनीस आहेत अध्यक्ष महोदय, त्यांना म्हणजे महत्वाचे एखाद्या घरामध्ये एखादा मतिमंद असेल, अस्थिव्यंग असेल किंवा इतर जे काही 4 फॅकल्टी आहेत त्याच्यामधलं असेल तर घरातले कुटुंब सुद्धा त्यांना पालन पोषण्यासाठी त्रासून जातात, सांभाळणं शक्य होत नाही. परंतु अगदी ते 15-20 वर्षापासून जे पहारेकरी, मदतनीस किंवा सफाईगार जे करतात अध्यक्ष महोदय, खरं तर एखाद्या वेळेस तिथं जर गेलं तर कळेल का त्यांची वेदना किती असतात. त्या लोकांचा मानधन देतात. माझे मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांचा सुद्धा रेग्युलर पगार स्केल लागू करायला पाहिजे, कारण ते मानधन मध्ये अर्धा पगार कुणाला 3000 मध्ये शक्य होत नाही. आणि तसा प्रस्ताव मंत्री महोदय आपल्याकडे आलेला आहे. प्रश्नच आहे माझा, ते किती दिवसात आपण तो सुद्धा आपला प्रस्ताव आलेला आहे, त्यांना आपण किती दिवसात देणार. आणि अध्यक्ष महोदय माझ्या जे काही आहे याच्यावरती 50% 100% आहे, हा किती दिवसात देणार अध्यक्ष महोदय. माझ्या मंत्री महोदयांना स्पेसिफिक हे 4 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. चला मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नरेंद्र बोंडेकर साहेबांनी जो विषय अ आणि ब 123 मधल्या ज्या 34 शाळा ब ग्रेड मधल्या आहेत की ज्यांना या ठिकाणी अनुदानाच्या यादीमध्ये समाविष्ट केले नाही त्यांना समाविष्ट करणार का, अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. त्याची माहिती आत्ता माझ्याकडे नाही, परंतु ती माहिती मागवून घेतली जाईल. आणि जर किरकोळ त्रुटी असतील ज्याच्यामुळे त्या ब ग्रेड मध्ये आले असतील तर त्या त्रुटी पूर्तता करण्याची एक संधी, त्या त्रुटी पूर्तता करण्याची संधी त्या शाळांना दिली जाईल. आणि त्या त्रुटी पूर्तता करून सुद्धा त्यांचा सुद्धा निश्चितपणानं अशा पद्धतीनं म्हणजे वरच्या यादीमध्ये समावेश केला जाईल. नंबर 1. आणि मगाशी ज्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं, या मसुदा अनुदान कशा स्वरूपात द्यायचं 80 20 40 60 80 जे काही सूत्र आहे, काय म्हटलंय 123 शाळांना शासन निर्णय 2015 मंत्रिमंडळानं मान्यता दिली, पदालाही मान्यता दिली. ऐका ना, शाळेलाही मंजुरात पदालाही मंजुरात दिली आहे.
पण त्याला अनुदान देत नाही आहे. वित्त विभागानं इथं अडचण आणली आहे. इव्हन याच्या अगोदरचे आमचे मुंडेजी मंत्री होते, त्यांनी याला मंजुरात दिल्या, पण अटकलं कुठं? आपलं वित्त विभाग तुम्हाला माहित आहे. हे सगळं मंजुरात सगळं झालं, अनुदान द्यासाठी प्रश्न थांबलेला आहे. ते अनुदान आता तुम्ही काय म्हणता, अधिक धोरण आखतो, बृहत आराखडा तयार करतो, तो विषय संपलेला आहे. बाण कभी से आगे चल चुका आहे. आता तो बरोबर निशाणावर गेला पाहिजे. आणि म्हणून हे वित्त विभागानं जे काही ही जी मगरुरी चालू आहे ना, त्या वित्त विभागाचं कोण सचिव आहे तो, त्याचं नाव जाहीर करा पहिले. कोण आहे ते? या मतिमंद विद्यार्थ्यांचं अनुदान थांबवणारा सचिव कोण? अध्यक्ष महोदय, एकतर माहिती आहे का अध्यक्ष महोदय, हे वसतिगृह 18 वर्ष मतिमंद ज्याला चालता येत नाही बोलताय अध्यक्ष महोदय, त्या वसतिगृहात 18 वर्षापर्यंत अनुदान देतोय. आता अनाथ मतिमंदानं कुठं जा? 18 वर्षानंतर गुलाबराव पाटलाच्या घरी जाओ, शंभूराजे देसाईंच्या घरी जाओ. 18 वर्षानंतरचं अनुदान देत नाही तुम्ही. लाज नाही वाटत का? मला थोडी तरी लाज वाटली पाहिजे. अरे आपलं पेन्शन मरेपर्यंत चालू आहे, आणि त्या मतिमंद जो आमचा विद्यार्थी आहे, 18 वर्षानंतरचा जो अनाथ मतिमंद आहे, त्यानं जगाव कुठं गेलं पाहिजे? अध्यक्ष महोदय, त्याला घ्या, उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बच्चू कडू असतील, सन्मान्य सदस्य नरेंद्र बोंडेकर साहेब असतील, सन्मान्य सदस्य आशिष जयस्वाल साहेब असतील, त्यांना मी हेच सांगतोय की अनुदान कशा स्वरूपाने द्यायचं याच. ऐका ना, आता पूर्वी कसं आपल्याकडे आहे मराठी माध्यम, अरे 80 पहिल्यांदा 20%, मग 40%, मग 60%, तर या पद्धतीने द्यायचं. उत्तर उद्या तुम्ही ऐकून तर घ्या. उत्तर उद्या बच्चू भाऊ, उत्तर उद्या आपण ऐकून घ्या. चला, ते अनुदान बोला. मंत्री महोदय बोला. माननीय अध्यक्ष महोदय, मी परत सांगतो, हे सरकार दिव्यांगांच्या बाबतीत संवेदनशील आहे. या बाबतीत आपण जसं म्हटलं, कोण सचिव आहे, कोण वित्त विभागामध्ये फाईल अडवतंय, हे सरकार माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा या तिघा जणांच्या नेतृत्वाखाली चालतंय. हे आपण सुद्धा आज बच्चू भाऊ, आपण सुद्धा त्याच्यामध्ये आहे. नाही, तुमची कायम, तुम्ही आता परत म्हटले चला डबल गुवाहाटीला जाऊ आपण, अधिवेशन झाल्यावर येऊ फिरून. तुम्हाला जर एकदा परत आठवण आली असेल तर जाऊ फिरून येऊ आपण एकदा. पण या बाबतीत